या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। सिंधुदुर्ग भूमी हरवते जन्मभूमीचा दर्जा। सिंधुदुर्गात आदित्य ठाकरेंची खळा बैठक आणि 31 ला सरकार पडणार म्हणजे पडणार, आदित्य ठाकरेंचा दावा। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये। सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून। मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर। पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय। तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात। ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली। संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44। भंडारी समाजाच्या वतीनं शिवकालीन इतिहासाचे मूक साक्षीदार असलेल्या शिवकालीन शस्त्रांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय। दैवज्ञ भवन इथं हे प्रदर्शन होणार असल्याची माहिती अखिल भारतीय भंडारी समाज महासंघाचे अध्यक्ष नवीनचंद्र बांदिवडेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे। अखिल भारतीय भंडारी समाज महासंघ, मालवण तालुका भंडारी समाज आणि मालवण आणि जिल्हा भंडारी समाज महासंघ अशा 3 संयुक्त संस्थेच्या वतीने आम्ही मायनाक भंडारी यांच्या स्मरणार्थ शस्त्रग्रह प्रदर्शन, शिवकालीन शस्त्रग्रह प्रदर्शन आयोजित करत आहोत। उद्या दिनांक 23 सकाळी 10 वाजता त्याचं उद्घाटन होईल। आपल्या दैवज्ञ भवनमध्ये त्याचा उपक्रम आपण करणार आहोत आणि ते प्रदर्शन 4 दिवस चालणार आहे। सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत त्याचं वेळ असणार आहे आणि उद्या उद्घाटनासाठी अलिबागवरून मायनाक येत आहेत, मायनाक बंधू येत आहेत 2, जे तिथे अलिबागला मायनाक वाडी आहे आणि त्यांचे तिथे थिएटर वगैरे अशी मोठी प्रॉपर्टी होल्डर्स आहेत आणि ते त्यांचे 13वे वंशज आहेत। त्यांचा स्वतःचा शस्त्रग्रह पण आहे, पण ते उद्याचा जो शस्त्र प्रदर्शनाचा जे व्यवस्था आहे ती मुंबईतली एक संस्था आहे, ती संस्थेचं नाव काय? शिवराज्याभिषेक सोहळा समिती। शिवराज्य सोहळा समिती अशी ती संस्था आहे। ते महाराष्ट्र राज्य अधिकृत म्हणजे त्यांच्याकडे परवाना असलेली ती संस्था आहे। कारण अशा प्रकारचे शस्त्र बाळगणं किंवा जवळ ठेवणं हे गुन्हा आहे, पण त्यांच्याकडे ते विशेष परवाने आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही हे प्रदर्शन जनतेसाठी खुल्लं ठेवणार आहोत। विशेषतः शालेय विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी यांना विशेष आम्ही पाचारण केलेलं आहे। आम्ही सगळ्यात कॉलेज आणि शाळा यांना भेटी देऊन तिथल्या प्राध्यापकांना आणि प्रिन्सिपलना पत्र दिलेलं आहे की आपल्याला हे अशा प्रकारचं प्रदर्शन विद्यार्थ्यांसाठी खुल्लं ठेवलेलं आहे, तर त्याचा लाभ अवश्य घ्यावा आणि आमच्या माहितीनुसार किमान 1000 तरी विद्यार्थी या 4 दिवसामध्ये भेट देतील या प्रदर्शनाला। आमचं उद्दिष्ट त्यामागचं असं आहे की शिवकालीन शस्त्राचं फक्त चित्रात पाहतो, पण ते प्रत्यक्षात ते शस्त्र पाहायला मिळेल आणि त्या शस्त्राची माहिती देणारे सुद्धा तिथे टेक्निकल पर्सन्स असणार आहेत, जे त्या शस्त्राबद्दलची माहिती देणार की हे शस्त्राचं नाव काय, हे शस्त्र कशामुळे वापरलं गेलं, की हे शस्त्राचा वापर कोण करत होतं जास्त, अशा प्रकारची डिटेल माहिती ते टेक्निकल पर्सन्स देणार। तर त्या अशा प्रकारचं जो शस्त्रज्ञ प्रदर्शन असणार आहे त्याचा लाभ समस्त
मालवणकर आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी घ्यावा, असं आपल्या माध्यमातून आम्हाला त्यांच्यापर्यंत हा विषय न्यायचा आहे. त्यामुळे तुम्हाला आज बोलवण्याचं कारण हे आहे की असं ऐतिहासिक काम, कारण आपल्याकडे 4 डिसेंबरला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आम्हाला सर्वांना माहिती आहे, 4 डिसेंबरला नेव्हल डे म्हणून आपल्या मालवणच्या किल्ल्यावरती साजरा होणार आहे. भारताचे पंतप्रधान त्या कार्यक्रमासाठी येत आहेत आणि त्याचं औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्याचं कारण असं आहे की मायनाक भंडारी हे खरे म्हणजे शिवाजी महाराजांच्या स्वराज्याचे पहिले आरमार प्रमुख, म्हणजे ज्यांच्या नेतृत्वाखाली आरमार उभं झालं ते मायनाक भंडारी. हे कुठेतरी इतिहासात त्याचा विसर पडतो आहे. इतिहासात ही माहिती पुढे येत नाही आहे, चुकीची माहिती पुढे येते. त्यामुळे आम्ही जबाबदारीने समाजाची लोक सगळी पुढे आलेलो आहोत आणि मायनाक भंडारी हे महाराजांचे पहिले आरमार प्रमुख म्हणून आम्हाला ते शासनापर्यंत हा विषय न्यायचा आहे. तो आपल्या माध्यमातून आणि समाजाच्या माध्यमातून आणि जनतेच्या माध्यमातून न्यायचा आहे. त्यामुळे जे चूक झाली ती दुरुस्त करायची आहे. किंबहुना हा सिंधुदुर्गातला जो किल्ला आहे, हा किल्ला सुद्धा मायनाक भंडारी यांच्या हस्ते बांधला गेलेला आहे आणि एवढं मोठं काम केलेलं स्वराज्याच्या लढ्यामध्ये ब्रिटिशांचा पहिला दारुण पराभव करणारा मायनाक भंडारी. गांधेरीच्या किल्ल्यात जे बांधणी चालली होती तेव्हा तो किल्ला उभा राहू नये म्हणून ब्रिटिश आणि सिद्धी हे दोघे मारा करत होते. त्यांना तोंड देऊन त्यांना पराभूत करून तो किल्ला बांधला गेला आणि त्या किल्ल्याचं नामांतरण कोणाचं झालेलं आहे? ज्याचा जन्म नाही झाला, स्वराज्याचं आरमार झालं, त्याचा जन्म झाला नव्हता, त्याच्या नावाने तिकडे ते बेटाचं नामांतरण झालं आहे. त्याच्याबद्दल पण आम्हाला वाद नाही. म्हणजे चला ठीक आहे, तुम्ही चुकी केली तर आम्ही ते दुरुस्ती करा म्हणून पण नाही म्हणतो. आमचं म्हणणं एवढं सिंपल आहे की चुकीची दुरुस्ती नाही करायची, त्याची भरपाई तरी करा. तर आम्ही कशा पद्धतीची मागणी कलेक्टर ऑफ रायगड यांच्याकडे केलेली आहे. आम्ही अलिबाग जे रायगड जिल्ह्याचं राजधानी आहे त्या अलिबागचं नामांतरण करून ते नामांतरण मायनाक नगरी असं व्हावं, अशा पद्धतीची मागणी आम्ही आमच्या समाजाच्या वतीने कलेक्टरकडे दिली आहे, महाराष्ट्र शासनाला पण दिलेली आहे. तसेच पत्र आम्ही PM ऑफिसला सुद्धा आम्ही मेल केलेले आहे आणि त्यामुळे आमचा विश्वास आहे की येणारा काळ हा मायनाक भंडारीला न्याय देणारा असेल आणि त्याच्यासाठी तुमची आम्हाला अत्यंत गरज आहे. एक मीडिया आणि प्रेस म्हणून तुम्ही आमच्या या विषयाला पुढे घ्याल आणि 4 दिवस चालणाऱ्या ह्या प्रदर्शनाला तुमच्याकडनं भरपूर प्रतिसाद मिळेल. त्यामुळे जिल्ह्यातनं बरीच लोक या प्रदर्शनासाठी येतील असा माझा विश्वास आहे. पुढे तुम्ही आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आई येस ब ब बदक क क कणीदार आ ख ख खमंग ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. नौसेना दिनानिमित्त पंतप्रधान मालवण दौऱ्यावर येत आहेत. त्यांच्याकडे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या किंवा कोकणच्या विकासासाठी भरीव निधीची मागणी करण्याचं सोडून या ठिकाणच्या रस्त्यांच्या कामांच्या चौकशीसाठी तक्रार करणार असल्याचं भाष्य खासदार विनायक राऊत करत आहेत. त्यांच्याकडून अशा प्रकारच्या राजकारणापेक्षा दुसरी अपेक्षा न केलेली बरी, असा उपरोधिक टोला भाजप जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर यांनी केलाय. शिवाय खासदार राऊत यांनी 10 वर्षात काय केलं असा सवाल देखील केनवडेकर यांनी उपस्थित केला. मालवणमध्ये होणाऱ्या विकास कामामधील भ्रष्टाचारात माननीय पंतप्रधान यांच्याकडे तक्रार करणार अशा प्रकारची प्रेस घेऊन नागरिकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला आहे. माननीय खासदार प्रोटोकॉलप्रमाणे पाहिल्यास लोकसभा मतदारसंघाचे प्रथम नागरिक असल्यासारखे आहे. यांना संसदेने घटनेने दिलेले अधिकार न वापरता पंतप्रधानांकडे अशा विकास कामाची चौकशी करा म्हणून मागणी करणे
हे खरोखरच हास्यास्पद आहे. माननीय खासदारांनी या संदर्भात जर ह्या विकास कामांमध्ये भ्रष्टाचार होत असे वाटत असल्यास त्यांनी त्याच खात्यामार्फत होणाऱ्या सक्षम अधिकाऱ्यांना ताबडतोब घटनास्थळी बोलवून त्याचा पंचनामा करून त्यावर कारवाई करण्यास भाग पाडले पाहिजे होते. असे न करता आपण पंतप्रधानांकडे कंप्लेंट करणार अशी प्रसिद्धी देऊन मार्गस्थी केली. माननीय खासदार साहेबांना माहिती पाहिजे, देशातील महनीय व्यक्ती ज्यावेळी कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्यासाठी येत असते त्यावेळी राजशिष्टाचार म्हणून काही गोष्टी ह्या विकासाच्या दृष्टीने कराव्याच लागतात, प्रशासनाला कराव्या लागतात तातडीची. आणि ह्या प्रशासनाने करत असताना ते काम करत आहेतच, त्यात संशयाचे ढग उभारून प्रशासनामध्ये अस्थिरता निर्माण करण्याचे काम खासदार करताना दिसत आहे. हे या मतदारसंघाचे 10 वर्ष खासदार म्हणून या ठिकाणी जनतेतून निवडून गेलेले लोकप्रतिनिधी आहेत. देशाचे यशस्वी पंतप्रधान मालवणमध्ये नेव्ही डेच्या निमित्ताने येत असताना मतदारसंघाच्या विकासासाठी आवश्यक असणाऱ्या गोष्टी मागण्या अपेक्षित असताना क्षुल्लक कारणावरून तक्रार करणे हे कितीसे योग्य आहे. केंद्रामध्ये CRZचा अडकलेला प्रश्न, त्यामुळे काही विकास कामे अडकलेली आहेत, ती कशी मार्गस्थी लागतील. त्याचबरोबर सिंधुदुर्ग किल्ल्याचा भक्कम करण्यासाठी भक्कम असा विकासाच्या दृष्टीने निधी मागण्या व्यतिरिक्त एखाद्या कामाची चौकशी करणे कितीसे योग्य आहे हे सांगणे अपेक्षित आहे. साहेब ज्याप्रमाणे म्हणतात हा भ्रष्टाचार झाला, त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे ज्यावेळी मालवणात आलेले होते त्यावेळी एका रात्री असाच बोर्डिंग राहून ते मालवण बंदर जेटी असा रस्ता राजशिष्टाचाराच्या निधीतून केलेला असताना त्यावेळी त्यांना चालला होता. आणि आता ह्या राजशिष्टाचाराच्या निधीतून हा जो कामं होत आहे त्याच्यामध्ये त्यांना त्यांच्याच कार्यकर्त्यांना न मिळालेल्या कामामुळे ही अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आपल्याला निदर्शनात येतो. साहेबांनी कामाची चौकशी करणार म्हणून सांगितलं. 100% ह्या विकास कामाची चौकशी करा आणि त्याचबरोबर DR कन्स्ट्रक्शनने राजेंद्र ढाके याने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये केलेल्या बोगस कामाची, मालवण शहरात तालुक्यात केलेल्या बोगस कामाची पण पूर्णपणे चौकशी करा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 70% कामं घेतली आणि त्या 70% कामातली 65% कामं बोगस निघाल्यामुळे यांना पूर्णपणे PW सार्वजनिक बांधकाम खात्याकडून बॅक लिस्टेड केलेले कॉन्ट्रॅक्टर आहे. आणि ह्याला सपोर्ट करणारे कोणाचे लोकप्रतिनिधी होते, कोण करत होते, ते परिपूर्णपणे
भारतीय जनता पार्टीला माहिती आहे, टक्केवारीमध्ये कसे अडकलेले होते हे पण माहिती आहे. आणि ह्या गोष्टी निदर्शनात आल्यानंतरच आता ही कामं वेगळ्या पद्धतीने होत असताना, दिसत असताना त्याला कुठे आपल्याला श्रेय मिळणार नाही, म्हणून श्रेयवादासाठी सिंधुदुर्गवासियांच्या मनात संभ्रम निर्माण करण्याचे काम करताना लोकप्रतिनिधी दिसत आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. या वर्षीचा नौसेना दिन न भूतो न भविष्यती असाच होईल आणि येथील पर्यटनाचा चेहरा मोहरा बदलून जाईल असा विश्वास भाजप जिल्हा उपाध्यक्ष विजय केनवडेकर यांनी व्यक्त केला. मालवण नगरपालिकेला घेऊन मामा वरेरकर नाट्यगृहामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची नौदलाची परंपरा यशस्वी गाथा सांगणारं कलादालन या ठिकाणी शेवटच्या टप्प्यामध्ये मंजुरीसाठी भारतीय जनता पार्टीने आणून ठेवलेला आहे. त्याचे पूर्ण प्रोजेक्ट आपल्याकडे आहे. मग ह्या 4 ठिकाणकडचा व्यवस्थित विकास आता होत असताना मालवण शहराचे रस्ते तर होतच आहे, त्याचबरोबर कधी न होणारे मालवण शहरातले विद्युत पोल बदलणे, 11 kV लाईटच्या वायरी पूर्ण बदलून लाईन्स बदलणे, एवढं जर काम मालवणच्या विकासासाठी होत असेल आणि एवढं काम एका वेळी जर पहिल्यांदाच होत असेल, याची पोटखूळ येणं असल्यामुळे हे या प्रकारचा संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहे. तरी 4 डिसेंबरला होणारा नेव्ही डे न भूतो न भविष्यती असाच होईल आणि पूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पर्यटनाचा 1 वर्षामध्ये चेहरा मोहरा बदलेल. कारण विशाखापट्टणम सारख्या भागामध्ये 5 लाख पर्यटक येत होते. माननीय मोदी साहेबांच्या प्रयत्नातून नेव्ही डे विशाखापट्टणमला झाला आणि आता 1 वर्षाला जर 35 लाख पर्यटक ज्या विशाखापट्टणममध्ये येत असतील तर मालवणमध्ये पर्यटनाची पंढरी असणारं गाव केवढ्या प्रकारे डेव्हलप होईल. आणि हा पर्यटक 2 ते 3 दिवस सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये ऐतिहासिक पर्यटन, बीच पर्यटन, ग्रामीण पर्यटन अशा 6ही अंगामध्ये डेव्हलप करण्याचा प्रयत्न माननीय पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण करत आहेत. आणि याला पूर्णपणे साथ मालवण शहराच्या आणि तालुक्याच्या विकासासाठी माननीय निलेशजी राणे देत आहेत. ज्याप्रमाणे माननीय नारायण राणे साहेब आणि माननीय सुरेश प्रभू साहेब राज्यसभेवर खासदार म्हणून गेले, पण आपल्या कर्मभूमीला ते कधीही विसरले नाही. आपापल्या मंत्रिमंडळाचा पूर्णपणे फायदा हा कोकणाला कसा होईल याचा परिपूर्णपणे प्रयत्न माननीय नारायण राणे साहेब आणि माननीय सुरेश प्रभू साहेबांनी केला. आणि याचमुळे माननीय नारायण राणे साहेब 200 कोटीचं स्किल ट्रेनिंग सेंटर ओरोस येथे आणत आहेत. याला म्हणतात विकास. असा प्रोजेक्ट माननीय पंतप्रधानांकडे मागा आणि विकास करून घ्या. अशा बारीक सारीक कंप्लेंटी करणे हे लोकप्रतिनिधीचे काम नसून विकासाच्या दृष्टीने, रोजगाराच्या दृष्टीने सक्षम उभं राहणारं काम हे माननीय खासदारांकडून आम्हाला अपेक्षित होतं.
कुठल्याही प्रकारचं झालेलं आपल्याला या 10 वर्षामध्ये दिसत नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई. येस ब ब बदक. क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू. हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. कार्तिक एकादशीच्या निमित्तानं सिंधुदुर्गातील वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी विठ्ठलाचं वाळू शिल्प साकारलंय. 1 टन वाळूपासून रंगांची उधळण करीत वेंगुर्ले आरवली समुद्र किनाऱ्यावर विठ्ठलाचं वाळू शिल्प साकारलंय. हरि जय जय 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 हरि जय हरि जय जय हरि जय जय हरि जय जय हरि जय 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 गोपाल कुमाये गोपाल कुमाये गोपाल कुमाये गोपाल कुमाये जय जग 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 गोपाल कुमाये गोपाल कुमाये आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई. येस ब ब बदक. क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू. हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. एकच अजून सूचना देतो, त्यांचं व्हेरिफिकेशन तलाठ्यामार्फत सुरू केलेलं आहे 2 दिवसापासून, आणि म्हणून तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्षात ठेवा व्हेरिफिकेशन करून जा, नाहीतर आणि त्यावेळी कोणी सांगितलं की मला अपडेट करायचं, कारण अर्थात मातोश्री महिला आघाडी असेल, शिवसेना असेल, शिवसैनिक असतील, तिथे पण आपण असंच पुन्हा ह्याच बैठकीमध्ये अर्थात काही प्रमुख नेमलेल्या सर्वांनी एकदम टेक्निकली तुम्हाला कळत असेल की किती खोलापासून काम करतात, आणि प्रत्येक दिवशी त्यांचे पूर्ण उपसाहेबांकडे जात असतो. नावानिशी की उपसाहेबांकडे रोज हे पोहोचवण्याचं काम करत, पोहोचवण्याचं म्हणजे माहिती पोहोचवण्याचं. तुम्हाला वाटतं की जरी काम नाही केलं तर अर्थ वेगळा घेऊ, पण कसं आहे आता महत्वाची गोष्ट म्हणजे हा धोरण कशासाठी आहे. कालपासून प्रेसमध्ये बघत आहे, घरा बैठकीच्या नावावर खूप एक्साइटमेंट झालेली आहे, मुंबई पण येतात करतात खूप सारी, आणि जे आपण सांगतोय की 2 अजून दौरे ते
असतील, एअरपोर्ट असेल, चिपी एअरपोर्टला परवानगी पत्र पण दिलेलं आहे की MIDC एअरपोर्टचं हे स्टेटकडून मंत्रालयाकडून निर्णय ते पूर्ण करत नसते ऑपरेटर म्हणून त्या MIDC कडे ठेवायचं एअरपोर्ट स्वतः सांगतो हे पत्र मी दिले. कारण आता मी पाहतोय की सगळं जो काही लँडिंगचा जो काही बिझनेस आहे तो चालला मोबाईल ठीक आहे. त्यांना काही विरोध नाही, चांगलंच आहे, पण त्यासोबत आपला पण विकास झाला पाहिजे, इथे पण विकास झाला पाहिजे आणि हे चालू राहिलं पाहिजे. पण विषय जो महत्वाचा हा बरोबर मेडिकल कॉलेजचं पण उद्धव साहेबांनी त्यावेळी होते. अनेक काम आहेत, मंदिर असतील आणि त्यामुळे मला आठवतं रावसाहेब असतील, आपले आमदार साहेब असतील, आम्ही सगळे एकत्र बसून अनेक जे काही फंड रखडलेले असतात ते सगळं आपण कामं करून देतो. पण ही जी निवडणूक आहे ही पदवीधर मतदारसंघ आणि ह्याच्यात नुसतं प्रोग्राम त्याच युनिव्हर्सिटीला बरोबर. आता हे सगळं होतं नाही, हे नंतर घेऊया. तुम्हाला प्लेस्टेशन लढायचं असेल पण जर मतदान करायचं असेल तर मागच्या वेळी कॉन्फिगरेशन झालं असेल तर तुम्ही आम्ही मतदान करू शकतो. आणि मतदानाच्या दिवशी पण आपल्याला 1 ते 10 म्हणजे 1 ते 5 वेळा फिरतरी 1 ते 5 तरी टाकलं सगळं प्रयत्नशील एवढं किचकट मतदान असतं. पण मला अभिमान या गोष्टीचा आहे. सर्टिफिकेट इथे ग्राह्य पकडलं जातं आणि तुम्हाला ही सर्टिफिकेट मान्य करून घ्यायला लागतात. कारण तुम्ही ह्याच्यात दुसरे एक करताय की पदवीधर मिळतो. मग पदवीधरमध्ये पण कुठची कोर्सेस आहेत तर आपल्या सिनेटपेक्षा अनेक जास्ती कोर्सेस त्याच्यात सिनेटसाठी डॉक्टरांचं चालत पण ज्या डॉक्टरचं युनिव्हर्सिटी वेगळी इथे तुम्ही डॉक्टर असलं तरी चालतं, वकील असलं तरी चालतं, डिप्लोमा असलं तरी चालतं, सगळं काही चालतं. म्हणून निवडणूक आपल्याला किती सोपी गेली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लागतं एवढं जागा की तुम्ही त्या मतदारसंघात राहता. बरं मतदारसंघ म्हणजे कुठचा इकडे पण ह्या गावात पण कोणी ठाण्यातला राहत असेल, कोणी रायगडमधला राहत असेल, हा मतदारसंघ म्हणजे पूर्ण पालघर ते इकडचा जो मतदारसंघ आहे तो एक मतदारसंघ म्हणून पकडला जातो. आपल्या विधानसभेसाठी आणि लोकसभेसाठी नाही, मतदारसंघ हा पूर्ण जो काही पट्टा आहे हा पदवीधर मतदारसंघासाठी पकडला जातो. तो पूर्ण पट्टा या मतदारसंघासाठी पकडला जातो. म्हणजे आपली 2 कामं सोयी झाली. तिसरं काम आपल्याला महत्वाचं आहे ते म्हणजे नुसतं जाऊन ह्या पदवीधरांमध्ये फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. आपली जेवढी जास्त तेवढी जास्त इकडे आपले खूप चांगले झाले. जिंकणं सरकार वाटत ठीक आपल्या हातात आलेली आहे पण आता आराम करायचा नाहीये. जिंकतोय म्हणजे अजून मेहनत घ्यायची आहे, अजून जोर लावायचा आहे आणि तो विजय तो 1000% पक्का करून घ्यायचा आहे. एकच जरी जास्त घेणार नाही पण आता पुण्याच्या आजपासून सुरुवात झालेली 9 तारखेपर्यंत मला नोकरी आहे. ही अपेक्षा करू नका की अजून टप्पा मिळेल. पहिला टप्पा होऊन गेला तर दुसरा टप्पा सुरू होतोय. घरोघरी एक जरी मतदार असलं तरी सोडू नका. मी आज तुमच्याकडून आकडे पाठवत नाहीये की आपण एक वेगळी महिन्यात 9 किंवा 10 तारखेला मुंबईत घेऊ. पण मुंबईची जी पद्धत होती आपली ती हीच होती की सगळे आपले पदाधिकारी यांना विचारत होते की आपण किती फॉर्म भरले. आज जर आपले पदाधिकारी असतील 200 फॉर्म भरले, 100 फॉर्म भरले असतील, 5 फॉर्म भरले असतील त्यांचं मी कौतुक करतो. पण आता ज्यांनी 100 300 भरले त्यांनी अजून 100 भरण्याची आग्रह, ज्यांनी 5 फॉर्म भरले त्यांनी 50 फॉर्म भरण्याची आग्रह दाखवली, ज्यांनी 25 फॉर्म भरले त्यांनी 30 पर्यंत पोहोचण्याची आग्रह दाखवली आणि ज्यांनी 0 फॉर्म भरले असेल त्यांनी स्वतः विचार करावा की जर स्वतःचा पण फॉर्म भरला नसेल किंवा एक जरी फॉर्म भरला नसेल तर आपली पक्षाला नक्की मदत काय आहे हा तरी विचार करा. युवासेनेला मी खास करून इथे थोडं अजून एक आग्रह तर विनंती करून मला माहिती आहे की चांगले फॉर्म भरलेले आहेत. पण शिवसेना असेल, युवासेना असेल, कामगार सेना असेल, आपली लोकाधिकार समिती असेल, ज्या काही उच्चगट असेल, बीटीएस आहे त्यांनी आपल्या युनिटमध्ये असेल, आपल्या घरात असेल, आपल्या व्यवस्थेत असेल, आपल्या गाडीवर असेल, सगळीकडे कमीत कमी 5 तरी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करावा. ज्यांनी 5 म्हणजे 0 भरले नाही त्याला तुम्ही आता बाजू भरायचं आहे. जसं इथे 50 ओके एकदम ओके तसं आपल्या इथे 5 फॉर्म जोरदार असं नको. 50 फॉर्म कमीत कमी आपल्याला पाहिजे. आपल्याला ही मेहनत घेतली आपण ही नकाशी कारण येणारी प्रत्येक निवडणूक ही महत्वाची. आज आपल्या राज्यामध्ये पहा, आपल्या देशामध्ये पहा, आपल्यासाठी वातावरण खूप चांगलं आहे. आपल्याला तुम्हाला अजूनही सांगतो मी या 31 तारखेपर्यंत हे सरकार पडणार म्हणजे पडणारच. तर तुम्ही संविधानाप्रमाणे केलं तर तुम्ही सरकारला एक इंटरेस्ट आहे. मी तुम्हाला सांगतोय सरकार निवडत नाही पण जसं खालच्या विधानसभेत बहुमताचं सरकार येणार आहे आपल्याला महत्वाचं आहे. मागच्या वर्षी पहा आपण
त्याच्यात पदवीधर होतं आणि मला शिक्षक पदवीधर होतं. 6 पासून 5 हे महाविकास आघाडीकडे आले आणि 6वी जी सीट होती ती पण मला इंडिपेंडेंटकडे गेलेली आहे. म्हणजे महत्वाची गोष्ट ही आहे बीजेपीला म्हणते आता खासदारसारखं मतदारसंघ आपण जिंकू शकतो हे आपण दाखवलेलं आहे. आणि हे पाहून ज्या 2 लोकसभेच्या ज्या निवडणुका लागलेल्या होत्या पुण्याची होती आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. देवगड तालुका पर्यटनाचा हॉटस्पॉट ठरतोय. सध्या पर्यटक देवगड बीच आणि देवगड पवनचक्की गार्डन या ठिकाणी गर्दी करू लागले. पर्यटनाच्या माध्यमातून गोवा राज्यानं आपलं नाव पर्यटन दृष्टिकोनातून जगाच्या नकाशावर झळकवलंय. मात्र गोव्यापेक्षा निसर्ग सौंदर्य, पर्यटन स्थळं आणि समुद्र किनारे देवगड तालुक्यामध्ये असले तरी मात्र पायाभूत सुविधांच्या अभावांमुळे पर्यटन वाढीला म्हणावा तितका वाव मिळत नाही. नुकतीच जिल्हा पर्यटन महासंघ शाखा देवगड ही पर्यटन वाढीसाठी संस्था स्थापन होऊन त्यांनी घेतलेली पर्यटन मार्गदर्शन कार्यशाळा पर्यटन वाढीसाठी उपयुक्त ठरते. या कार्यशाळेच्या माध्यमातून पर्यटकांना कशा पद्धतीनं कोणकोणत्या सुविधा दिल्या पाहिजेत, आपल्याकडे कोणकोणत्या बाबींची कमतरता आहे यामध्ये सुधारणा करून पर्यटन वाढीसाठी मदत होणार आहे. आता आपण देवगड पवनचक्की गार्डन या परिसरात आहोत. देवगड पवनचक्की या परिसरात मोठ्या संख्येने जे आहेत ते पर्यटक या ठिकाणी आलेले आहेत. पर्यटकांची वर्दळ ही मोठ्या संख्येने या गार्डन परिसरात झालेली आहे. विजयदुर्ग, देवगड, कुणकेश्वर या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते पर्यटकांचे जे आहेत ते लोंढे येत असतात. आता देवगड हे मोठ्या संख्येने पर्यटन स्थळ बनलेले आहे. जागतिक स्तरावरचे एक पर्यटन स्थळ बनलेले असून या ठिकाणी मोठ्या संख्येने जे आहेत ते पर्यटक दाखल होत आहेत. दिवाळीची सुट्टी पडल्यामुळे या ठिकाणी मोठ्या संख्येने जो आहे तो पर्यटन हंगाम सुरू झालेला आहे. त्यामुळे पर्यटक जे आहेत ते मोठ्या संख्येने या देवगड गार्डन परिसरात तसेच या गार्डन परिसरात बीचवर आनंद घेण्यासाठी येत आहेत. देवगडचं हापूस आंबा हे एक जगप्रसिद्ध आहे. त्याचबरोबर देवगडमध्ये पर्यटनालाही मोठ्या प्रमाणात जी आहे ती चालना मिळालेली आहे आणि पर्यटन हंगाम यावर्षीचा जो आहे तो मोठ्या संख्येने चांगल्या प्रकारे जो आहे तो सुरू झालेला आहे आणि मोठी गर्दी आणि प्रचंड लोकांची या ठिकाणी येत असल्यामुळे एक जागतिक स्तरावरचे एक पर्यटन स्थळ जे आहे ते देवगड काही दिवसात बनेल अशी अपेक्षा आपण व्यक्त करूयात. गेल्या आठवड्यापासून देवगड बीच, कुणकेश्वर बीच, विजयदुर्ग बीच, किल्ला पडवणे बीच, देवगड पवनचक्की गार्डन या ठिकाणी देखील पर्यटकांची मोठ्या प्रमाणात वर्दळ वाढू लागली आहे. तसेच मीठ मुंब्रा येथील खासगी जागेमध्ये बीच सॅक उभारण्यात आली असून याला मोठ्या प्रमाणात पर्यटकांचा प्रतिसाद मिळतोय. विजयदुर्ग आणि मिठबाव समुद्रकिनारी भागामध्ये खासगी पर्यटन व्यावसायिक बीच सॅक उभारण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न करत आहे. नागेश दुखंडे, कोकण 7 लाईव्ह, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. वैभव नाईक सायरबर झालेत अशी टीका भाजप तालुकाध्यक्ष धोंडी चिंदरकर यांनी केली आहे. माननीय या विधानसभा मतदारसंघाची एक बातमी अशी लागली की या विधानसभा मतदारसंघाचे वैभव नाईक यांचे प्रतिस्पर्धी दत्ता सामंत असतील. खरं म्हणजे दत्ता सामंत असतील किंवा विशाल परब असतील यांनी पूर्वीच सांगितलेलं आहे की आम्ही कुठल्या प्रकारे निवडून आमचे नेते निलेश राणे हेच ही विधानसभा लढवणार आहेत. फक्त वैभव नाईकांना मी सांगतो ही खरं म्हणजे हेडलाईन घ्यायला पाहिजे तुम्ही. माझा पत्रकार विनंती आहे की माननीय निलेश राणे यांनी आपल्या चातुर्याने वैभव नाईक यांची राजकीय प्रवेशद्वारावर बुच मारलेला आहे.
मुद्दामून सांगतो, निलेश राणे यांनी आपल्या चातुर्याने त्यांच्या राजकीय प्रवेशाला बूच मारल्यामुळे वैभव नाईक सैबर झाले आहेत आणि ते अशा प्रकारच्या बातम्या आता पसरवत आहेत की दत्ता सामंत राहतील आणि वैभव नाही. माझं म्हणे दत्ता सामंत आणि निलेश राणे हे दोन्ही नाही, हे एकच आहेत आणि या ठिकाणी ठरलं आहे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार म्हणून भविष्यात निलेश राणे साहेब असतील. वरून तशा प्रकारे देखील सिग्नल आहेत, कुठल्या अडचण नाही आणि असले आग लावण्याचे काळी लावण्याचे धंदे कोणी करू नये. विशाल परब असतील, विशाल परब माझ्या माहितीतून जर कापला तर त्याच्यावर निलेश राणे अशा प्रकारचं वाक्य बाहेर पडेल. अशा प्रकारचे आहे. दत्ता सामंत यांनी स्वतः अनेक वेळा सांगितलं आहे. त्याच्यामुळे त्यांना जर वाटत असेल, आमदार वैभव नाईक किंवा शिवसेनेच्या उभाट्याच्या लोकांना वाटत असेल की ह्यांच्यामध्ये अशा प्रकारचे बातम्या पेरून जर त्या ठिकाणी कार्यकर्ते संभ्रमावस्थेत जातील, काही होणार नाही आहे. पालकमंत्री ज्यांच्याजवळ ह्या कोकणची जबाबदारी ते पालकमंत्री साहेब म्हणतात आणि देवेंद्र फडणवीस साहेब म्हणतात आणि सगळे कार्यकर्ते म्हणतात. त्यामुळे संभाव्य उमेदवार निलेश राणेच असणार. त्याच्यामुळे कोणी शंका बाळगण्याचे कारण नाही. परंतु वैभव नाईकांना जे काय समाधान मानून घ्यायचं ते मानून घेऊ. त्याच्याबद्दल आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. महत्त्वाची गोष्ट अशी आहे की हे सगळं करत असताना आमचा कार्यकर्ता कुठल्या विचलित होणार नाही. या जिल्ह्यामध्ये भविष्यात येणारे जे विकासात्मक कामं आहेत किंवा पर्यटनावर आधारित जे आपल्या ज्या संकल्पना आहेत, पालकमंत्र्यांच्या असतील, राणे साहेबांच्या असतील आणि निलेश राणे साहेबांच्या ज्या संकल्पना असतील, ह्या पूर्ण करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रामाणिकपणे काम करेल. त्याचबरोबर ह्या जिल्ह्यातील ह्या तालुक्यातील विकास होण्यासाठी आम्ही पालकमंत्री साहेबांना निश्चितच आग्रह धरणार. मग तो मच्छीमारांचा प्रश्न असेल, तो शेतकऱ्यांचा प्रश्न असेल किंवा सर्वसामान्य नागरिकांचा प्रश्न असेल, यासाठी केले जातील. आपल्याला महत्त्वाचा मुद्दा म्हणून सांगतो, माननीय पालकमंत्री साहेब अतिशय ग्राउंड लेवल येऊन बारीक आपल्याला माहिती असेल, राजकोटसारख्या किल्ल्यामध्ये काही नव्हतं आणि सगळं उभं करणं अचानक, त्यानंतर आज मोर्याच्या धोरणाकडे काम करणं हे सोपं नाही आहे. म्हणजे ह्या सगळ्या माननीय पालकमंत्री चव्हाण साहेब यांची लोकप्रियता या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होत आहे ती ऑलरेडी आणि हळूहळू वाढत आहे आणि ह्या सगळ्यातून उठलेले पोटसूळ आहेत म्हणून अशा प्रकारे बातम्या सुटत असतील. माझी ह्या आपल्या माध्यमातून विनंती आहे की कोणत्याही परिस्थितीत ज्या भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते संभ्रमावस्थेत जाणार नाहीत. वैभव नाईकांनी आपल्या किती प्रयत्न केले तरी निश्चित आहे ते धोरण निश्चित होईल आणि ह्या जिल्ह्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, माननीय राणे साहेब असतील, माननीय निलेश राणे साहेब यांच्या माध्यमातून निश्चित या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा सर्वांगीण विकास होईल याची आम्हाला खात्री आहे. दुसरं म्हणजे तुम्हाला मुद्दा की कोवळीचे मतदार भाजपचे आपले सरपंच हे या वैभव नाईक यांचा सत्कार करण्यासाठी गेले. खरं म्हणजे तो विषय तसा नव्हता. त्यांचा एक मुंबईचा कार्यकर्ताला तो तिथे होता, त्यांना बघण्यासाठी तिथे गेले. त्यांच्या तो शिवसेनेचा कार्यकर्ता होता, तो तिथे थांबलेला. मी इथे या म्हणून सांगितलं, ते गेले. त्यांना काय विषय माहीत नव्हता आणि मग त्यांना पुढे बोलवलं आणि गेल्याने शुभेच्छा. अशा कुठल्या शुभेच्छा देण्यासाठी वैभव नाईकांनी कुठलंही काम केलं नाही. त्याची स्वतंत्र बातमी मी ते तिथले ग्रामपंचायत सदस्य सरपंच त्यांना आणून मी तुमच्या मीडियासमोर हजर करणार आहे. म्हणून अशा सगळ्या गोष्टी करण्याचे जे आजपर्यंत वैभव नाईक ह्याचा अर्थ असा आहे की त्यांच्या पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि ह्याच्या माध्यमातून त्यांना एकच माहिती कोणत्याही परिस्थितीत आपला पराजय डोळ्यासमोर दिसत आहे. म्हणून अशा बातम्या पसरवणे आणि फुकाचे श्रेय घेणं ह्या पलीकडे वैभव नाईक यांचं कुठलंही काम नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. विशाल परब हे त्यांच्यावरती माझ्या प्रचाराची जबाबदारी. विशाल परब आणि माझा कुठलाही संभाषण या विषयावरती नाही. यापूर्वीच मी कुडाळ मालवण मधून सरपंच यांनी त्यांची राणे एक उमेदवार असं मी पत्रकार माध्यमातून मी माझी भूमिका जाहीर केलेली होती. आजही माझी भूमिका तीच आहे, कायमचीच आहे. आजही भारतीय जनता पक्ष पार्टीकडून कुडाळ मालवणमध्ये
निलेशजी राणे यांना विधानसभेची उमेदवारी द्यावी असा आमचा आग्रह राहील. पक्षश्रेष्ठी नक्कीच आमच्या सर्व कार्यकर्त्यांचं, कुडाळ मालवणच्या कार्यकर्त्यांचं विनंतीला मान देऊन गेली 2-2.5 वर्ष निलेश राणे या मतदारसंघामध्ये सातत्याने काम करत असून आणि आम्हा सर्व कार्यकर्त्यांची कुडाळ मालवणच्या याच्या उमेदवारीसाठी आग्रही राहिल्यामुळे एकंदरीत विचार करून पक्षश्रेष्ठी निलेशजी राणे यांनाच उमेदवारी घेतली. मी किंवा माझे सर्व सहकारी जे आम्ही कुडाळ मालवणमध्ये जे काम करतोय ते निलेशजी राणे हे मोठ्या मताधिक्याने निवडून येण्यासाठी आम्ही सर्वजण कार्यरत आहोत. निलेशजी राणेंनी मी एका नाण्याचे 2 बाजू नसून एकच नाण्याची एकच बाजू आहे. त्यामुळे अशा बातम्या किंवा अशा सोशल मीडियाच्या माध्यमातून पुन्हा कोणी देण्याचा प्रयत्न करू नये आणि मतदारांनी जनतेने या बातम्यांवरती विश्वास ठेवू नये. आम्ही सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आहोत. भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ नेते जो निर्णय घेतील त्या निर्णयाचा आदर करून आम्ही सर्वजण काम करणारी माणसं आहोत, कार्यकर्ते आहोत. आमच्या पक्षात किंवा आमच्या कुडाळ मालवणमध्ये कुठलेही मतभेद नसून आम्ही सर्वजण पालकमंत्री सन्मान्य रवींद्र चव्हाण यांनी निलेशजी राणे यांना कुडाळ मालवणमध्ये प्रभारी म्हणून नेमणूक दिलेली आहे, त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांचा सुद्धा आदेश मागून आम्ही निलेशजी राणे यांच्या मार्गदर्शनाखाली या मतदारसंघात आम्ही काम करतो. सोशल मीडियातून बातम्या मी हात जोडून पत्रकारांना विनंती करतो की अशा प्रकारच्या बातम्या देऊन आमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं कटुता निर्माण न होता उलट निलेशजी राणे माझ्यामध्ये अधिक नाते घट्ट होईल, त्याचा विरोधकांना फायदा होणार नाही आणि अशा बातम्या देऊन भाजप पक्ष किंवा भाजप पक्षाचे नेते कोणालाही फायदा होऊ देणार नाही. आमचे सर्व नेते मंडळी सक्षम आहेत. हा सर्व डाव उबाटा सेनेचा असून माझ्यामध्ये आणि निलेशजी राणे यांच्यामध्ये कुठेतरी कटुता निर्माण व्हावी आणि त्याचा फायदा अकार्यक्षम असलेले इथले आमदार खासदार यांना व्हावा याच्यासाठी हे डाव आखले जात आहेत. परंतु या अशा खोडसळ बातम्या देऊन किंवा डाव आखून त्या डावामध्ये फसणे एवढे आम्ही मूर्ख नाही आहोत आणि जनतेने या लोकांच्या आता यापुढे अशा बातम्या येण्याचा संभव आहे. त्यांच्याकडे एकच अस्त्र आता शिल्लक राहिलेलं आहे. कारण आचरा ग्रामपंचायतीमध्ये स्वतः आमदार खासदार तिथे राहून सुद्धा जनतेने भाजपचा झेंडा आचरा ग्रामपंचायतीवरती फडकवला. याचाच अर्थ मालवण कुडाळ मतदारसंघावरती सुद्धा निलेशजी राणेंच्या माध्यमातून भाजपचा आमदार भविष्यात होणारी काळ्या दगडावरची सफेद रेघ आहे. राणे यांच्यासाठीच आमचा सर्व कार्यकर्ता यापुढे आग्रह होता आणि राहील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख
खमंग ग ग गोकुळ तू हा अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्ग 270 सावंतवाडी वेंगुर्ला दोडामार्ग विधानसभा मतदारसंघातील ग्रामपंचायत क्षेत्रात 26 नोव्हेंबर रोजी संविधान गौरव पूजन हे पूर्ण सावंतवाडी विधानसभेमध्ये 130 ठिकाणी संविधान गौरव कार्यक्रम केला जाणार आहे. सर्व भारतीय जनता पार्टीच्या विधानसभेतील जिल्हा उपाध्यक्ष असू दे, सर्व आमचे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, त्यासाठी जो कार्यक्रम या ठिकाणी करायचा आहे आणि संविधान या ठिकाणी त्याचे रक्षक आम्हाला त्या ठिकाणी रक्षण करायचं आहे, त्यासाठी भारतीय जनता पार्टीने गेल्या भारतीय जनता पार्टीची सत्ता आल्यापासून त्या देशामध्ये संविधानाचं महत्त्व आणि कर्तव्य आणि संविधान म्हणजे काय, 70 वर्षाच्या कालावधीमध्ये संविधान माहिती होतं, पण सामान्य जनतेच्या नजरेसमोर संविधान हे काय आणि त्याचं महत्त्व काय हे लोकांना माहिती नव्हतं. ते भारतीय जनता पार्टीचं सरकार आल्यापासून केंद्रात आणि राज्यात त्यावेळेपासून आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी याने देशात नव्हे तर इतर सर्व ठिकाणी जाऊन सर्वांना या ठिकाणी संविधानाचं महत्त्व काय हे पटवून दिलं आणि त्याचं पूजन गौरव सातत्याने गेल्या 12 ते 13 वर्ष या देशामध्ये संविधान गौरव पूजन भारतीय जनता पार्टीच्या वतीने चालू आहे. आणि आज 26 नोव्हेंबरला आम्ही या ठिकाणी आपल्या सावंतवाडी विधानसभेमध्ये आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, त्याच्यामध्ये सर्व आघाड्या आहेत, SC मोर्चा आहे, ते सर्व आपल्या प्रत्येक बूथ स्तरावर हा कार्यक्रम घेणार आहेत. प्रत्येक बौद्ध वस्तीमध्ये म्हणजे अनुसूचित जाती जमाती ज्या ठिकाणी आहेत आपले बूथ आहेत त्या ठिकाणी जाऊन हा कार्यक्रम प्रत्येक ग्रामपंचायत स्तरावर घेण्यात येणार आहे. आपल्याला या ठिकाणी हा कार्यक्रम देशामध्ये नव्हे तर पूर्ण देशाच्या बाहेर हे संविधान या ठिकाणी आपलं कर्तव्य आणि हक्काची जाणीव आपल्याला या संविधानामुळे दिलेली आहे आणि आज त्याचं खऱ्या अर्थाने या ठिकाणी पूजन आणि वाचन 26 नोव्हेंबरला आपण त्या प्रस्ताविका आहे संविधानची ती या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी 300 प्रती सावंतवाडी तालुक्यामध्ये प्रत्येक तालुका मंडल अध्यक्ष आणि आमचे बूथ प्रमुख शक्ती केंद्र प्रमुख यांच्याजवळ 350 प्रती संविधानाच्या प्रस्ताविका वाटप केलेल्या आहे आणि त्याचं या ठिकाणी वाचन होणार आहे. अशा प्रकारे मोठ्या उत्साहामध्ये भारतीय जनता पार्टी सावंतवाडी विधानसभेमध्ये हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे आणि तो कार्यक्रम सातत्याने या ठिकाणी 15वडा साजरा करणार आहे. आणि त्यानिमित्त पुढे जाऊन जर आपण बघितलं तर 6 डिसेंबर हा महानिर्वाण दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो लाखो करोडो लोक चैतन्यभूमीमध्ये अभिवादन देण्यासाठी जातात तोही कार्यक्रम सावंतवाडी विधानसभेमध्ये प्रत्येक ठिकाणी होणार आहे. त्या ठिकाणी संविधान म्हटल्यावर काही महाविकास आघाडीचे नेते मंडळी आणि आमच्या अवस्थेमध्ये जाऊन संविधानाचा दुरुपयोग करून त्यांना भडकवण्याचं काम करत असल्यामुळे आणि सर्व जे काही महाविकास आघाडीचे नेते आहेत त्या आमच्या वस्तीमध्ये जाऊन संविधान बदलणार भारतीय जनता पार्टी असं गेल्या काही दिवसापासून सातत्याने निवडणुका जवळ आल्याच्या नंतर
या लोकांना, अनुसूचित जातीच्या लोकांना भडकवण्याचं कार्य करत आहे. संविधान बदलणं वगैरे ही काही भारतीय जनता पार्टीची मानसिकता नाही आहे. संविधानाचं महत्त्व आणि संविधानाचं रक्षण करणं हे केवळ भारतीय जनता पार्टी करू शकते. कारण आज या ठिकाणी देशामध्ये आदरणीय देशाचे पंतप्रधान झाल्यापासनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा गौरव असो, पंचतीर्थ असो, असे अनेक योजना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसाठी तयार केलेल्या आहेत. अनेक देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे ज्या ठिकाणी मोठमोठे मूर्त्या आहेत त्या ठिकाणी जाऊन त्यांचा पूर्णपणे सन्मान करणं, लोकांना संविधानाच्या माध्यमातून लोकांची जागृती कशी होईल आणि संविधान लोकांपर्यंत कशा प्रकारे होईल याचा सातत्याने भारतीय जनता पार्टीचे नेते, मग आपल्या सिंधुदुर्गातील नेते असू द्या, सन्माननीय केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब, आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि सर्व आमच्यासोबत असलेली सर्व नेते आज संविधानाचं आज या ठिकाणी पूजन करणार आहेत. आजच नाही तर सातत्याने भारतीय जनता पार्टी या ठिकाणी देशामध्ये त्यांचं राज्य आल्यापासून केंद्रामध्ये सगळ्या ठिकाणी हा गौरव आणि पूजन खऱ्या अर्थाने कोणी केला तर भारतीय जनता पार्टीने. मला आमच्या जे कोणी संविधान बदलणार म्हणून सांगत आहेत त्यांना मी असं सांगू शकतो की या ठिकाणी ते तेढ निर्माण करण्यापेक्षा या लोकांमध्ये जाऊन त्या लोकांनी त्या संविधानाचा आदर कसा करावा, तीन निर्माण करण्यापेक्षा संविधानाचा आदर कसा करावा, संविधानाचं पूजन कसं करावं, मग ते त्याने जाऊन प्रत्येक वाड्यामध्ये करावं असं मी त्यांना सांगू इच्छितो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे रिफ्रेश हमी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेच्या दैनेबाबत कोकण 7नं आवाज उठवल्यानंतर त्याचे जिल्ह्यात पडसाद उमटलाय. याच पार्श्वभूमीवर रिक्त पदं आणि आरोग्य यंत्रणेच्या कारभाराबाबत जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर श्रीपाद पाटील यांनी प्रतिक्रिया दिली आहे. वरिष्ठांकडे केलेल्या पाठपुराव्याबद्दल त्यांनी माहिती दिली, पाहूया. आरोग्य व्यवस्थेच्या सुधारणासाठी म्हणजे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय व वुमन्स हॉस्पिटल या ठिकाणी जी काही विशेषज्ञ आहेत, डॉक्टर्स आहेत, टेक्निकल स्टाफ आहे आणि नॉन टेक्निकल स्टाफ आहे, ह्या सर्वांसाठी वरिष्ठ स्तरावरती वरिष्ठ ऑफिसमध्ये याचा पाठपुरावा चालू आहे व तो लवकरात लवकर पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. सर, आरोग्य यंत्रणेमध्ये काही रिक्त पदे आहेत, त्याची टक्केवारी काय आहे, त्यासाठी आपण काही प्रयत्न केला? साधारण आरोग्य यंत्रणेमध्ये प्रत्येक संस्थेमध्ये साधारण 40 ते 50% रिक्त पदे आहेत. त्यातली महत्त्वाची म्हणजे जी टेक्निकल स्टाफ आहे आणि विशेषज्ञ जे आहेत ते रिक्त आहेत व त्याची वरिष्ठ स्तरावरती वारंवार पाठपुरावा चालू आहे. आपल्याकडनं जो पाठपुरावा केला गेला आहे त्याला प्रतिसाद मिळतोय का शासन स्तरावर? वारंवार पाठपुरावा केला जातो, त्याच्यावरती प्रतिसाद मिळत आहे व काही MPSC झालेले आहेत व काही परीक्षा झालेल्या आहेत, त्यातून तो स्टाफ देतील असे आपल्याला सांगण्यात आलेलं आहे. औषध तुटवडा आहे असं समजतंय, आपण पालकमंत्र्यांचं या संदर्भात लक्ष वेधलंय का? औषध तुटवडा तसा म्हणता येणार नाही, काही ठिकाणी होता, पण पालकमंत्र्यांनी आम्हाला वेळीच मदत करून DPC मधून आवश्यक तो निधी मागणीनुसार उपलब्ध करून दिलेला आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टीदे रिफ्रेश हमी. एकच आम्ही सूचना देतो, त्यांचं व्हेरिफिकेशन तलाठ्यामार्फत सुरू केलेलं आहे 2 दिवसापासून
आणि म्हणून तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी लक्षात ठेवा, व्हेरिफिकेशन करून जा, नाही तर आणि त्यावेळी कोणी सांगितलं की मला आग्रह करायचे मिळाले, कारण अर्थात मातोश्री महिला आघाडी असेल, युवसेना असेल, शिवसैनिक असतील, तिथे पण आपण असंच थोड्या वेळात ह्याच बैठकीमध्ये अर्थात काही एकदम टेक्निकली तुम्हाला कळत असेल की किती खोलापासून काम करतात आणि प्रत्येक दिवशी त्यांचे रिपोर्ट उपसाहेबांकडे जात असतो. नावानिशी की उपसाहेबांकडे रोज हे पोहोचवण्याचं काम करत, पोहोचवण्याचं म्हणजे माहिती पोहोचवण्याचं. तुम्हाला वाटेल जरी काम घेतलं ना तर अर्थ वेगळा घेऊ, पण कसं आहे आता महत्वाची गोष्ट म्हणजे हा दौरा कशासाठी आहे, कारण प्रेसमध्ये बघत आहे, घरा बैठकीच्या नावावरून प्रेसिडेंट झालेले आहे, मुंबई पण याचं करतात खूप सारी, आणि म्हणजे जे आपण सांगतो की दोन अजून दौरे ते कधी बसायचे तुम्ही ठरवलं, कारण एका दौरा आपण गेलेला 2013 साली, आणि तेव्हा थोडं वाटत असं ऑडिओ द्या ना, प्रॉपर ऑडिओ द्या ना, हा सर वेगळे होते पण आणि आपण भगवले झाले आणि आपलं महाराष्ट्र सरकार असताना अनेक कामं इथे आपण करू शकतो. मग ती रस्त्याची असतील, एअरपोर्ट असेल, एअरपोर्ट बनवणे पत्र पण दिलेलं आहे की एमआयडीसी एअरपोर्टचं हे कोणाचं कॉन्ट्रॅक्ट करून घेतलंय ते पूर्ण करत असतं ऑपरेटर म्हणून ते एमआयडीसी परत घेऊन एअरपोर्ट स्वतः चालू हे पत्र मी दिले. कारण आता मी पाहतोय की सगळा जो काही लँडिंगचा जो काही बिझनेस आहे तो चालला मोबाईल ठीक आहे, त्यांना काही विरोध नाही, चांगलंच आहे, पण त्यासोबत आपला पण विकास झाला पाहिजे, इथे पण विकास झाला पाहिजे आणि हे चालू राहिलं. पण विषय जो महत्वाचा ना, आपण मेडिकल कॉलेजचं पण उपसाहेबांनी त्यावेळी करून दिलं, अनेक काम आहेत, मंदिर असतील, आणि त्यामुळे मला आठवतं रावसाहेब असतील, आपले आमदार साहेब असतील, आम्ही सगळे एकत्र बसून अनेक जे काही फंड रखडलेले असतात ते सगळं आपण कामं करून देतो. पण ही जी निवडणूक आहे ही पदवीधर मतदारसंघ आणि ह्याच्यात तुमच्या त्याच युनिव्हर्सिटीला बरोबर. आता हे सगळं होतं नाही, हे नंतर घेऊया. तुम्हाला प्रेस्टेशन टाइम सुद्धा लढायचं असेल, पण जर मतदान करायचं असेल तर मागच्या वेळी कॉन्फिगरेशन झालं असेल तर तुम्ही आम्ही मतदान करू शकतो. आणि मतदानाच्या दिवशी पण आपल्याला 1 ते 10 म्हणजे 1 ते 5 तरी टाकलं सगळं प्रयत्न एवढं किचकट मतदान असतं. पण मला अभिमान या गोष्टीचा आहे, सर्टिफिकेट इथे ग्राह्य पकडलं जातं आणि तुम्ही काही सर्टिफिकेट मान्य करून केलं जातं, कारण तुम्ही ह्याच्यात दुसरं एक करताय की पदवीधर मिळतो. मग पदवीधरमध्ये पण तुमची कुठची कोर्सेस आहेत, तर आपल्या सिनेटपेक्षा अनेक जास्ती कोर्सेस त्याच्यात सिनेटसाठी डॉक्टरांचं चालत, पण इथल्या डॉक्टरचं युनिव्हर्सिटी वेगळी, इथे तुम्ही डॉक्टर असलं तरी चालतं, वकील असलं तरी चालतं, डिप्लोमा असलं तरी चालतं, सगळं काही चालतं. म्हणून निवडणूक आपल्याला सोपी गेली, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला लागतं तो एवढं जागा की तुम्ही त्या मतदारसंघात राहता. बरं, मतदारसंघ म्हणजे कुठचा इकडे पण ह्या गावात पण कोणी ठाण्यातला राहत असेल, कोणी रायगडमधला राहत असेल, हा मतदारसंघ म्हणजे पूर्ण पालघर ते इकडचा जो मतदारसंघ आहे तो एक मतदारसंघ म्हणून पकडला जातो. आपल्या विधानसभेसाठी आणि लोकसभेसाठी नाही, मतदारसंघ हा पूर्ण जो काही पट्टा आहे हा पदवीधर मतदारसंघासाठी पकडला जातो, तो पूर्ण पट्टा या मतदारसंघासाठी पकडला जातो. म्हणजे आपली 2 कामं सोयी झाली. तिसरं काम आपल्याला महत्वाचं आहे ते म्हणजे जाऊन या पदवीधरांकडे फॉर्म भरून घेणं गरजेचं आहे. आपली जेवढी जास्ती तेवढी जास्ती आपले खूप चांगले झाले, जिंकण्यासारखं आहे वातावरण, ती आपल्या हातात आलेली आहे, पण आता आराम करायचा नाहीये. जिंकतोय म्हणजे अजून मेहनत घ्यायची आहे, अजून जोर लावायचा आहे आणि तो विजय 1000% पक्का करून घ्यायचा आहे. त्याचं आपलं काम एकच जरी राष्ट्रीय घेणार नाही, पण आता पुण्याच्या आजपासून सुरुवात झाली, 9 तारखेपर्यंत मला नोकरी आहे. हे अपेक्षा करू नका की अजून एक टप्पा मिळेल. पहिला टप्पा होऊन गेला तर दुसरा टप्पा सुरू होतोय. घरोघरी एक जरी मतदार असलं तरी सोडू नका. मी आज तुमच्याकडून आकडे मागत नाहीये की आपण एक वेगळी महिला मला 9 किंवा 10 तारखेला मुंबईत घेऊ, पण मुंबईची जी पद्धत होती आपली हीच होती की सगळे आपले पदाधिकारी यांना विचारत होते की आपण किती फॉर्म भरले. आज जे आपले पदाधिकारी असतील 200 फॉर्म भरले, 100 फॉर्म भरले, 5 फॉर्म भरले असेल त्यांचं मी कौतुक करतो. पण आता जे 100
दाखवावी, जे 25 फॉर्म भरले असेल 30 पर्यंत पोहोचायची ताकद दाखवावी. आणि जरी शुद्ध फॉर्म भरले असेल त्यांनी स्वतः विचार करावा की जर स्वतःचा पण फॉर्म भरला नसेल किंवा एक जरी फॉर्म भरला नसेल तर आपली पक्षाला नक्की मदत काय आहे हा तरी विचार करा. युवासेनेला मी खास करून इथे थोडं अजून विनंती करून मला माहिती आहे की चांगले फॉर्म भरलेले आहेत, पण शिवसेना असेल, युवासेना असेल, काँग्रेस असेल, आपली लोकायुक्त समिती असेल, ज्या काही नेतृत्व मंडळ असेल, बीटीएस आहे, त्यांनी आपल्या युनिटमध्ये असेल, आपल्या घरात असेल, आपल्या वस्तीवर असेल, आपल्या गाडीवर असेल, सगळीकडे कमीत कमी 5 तरी फॉर्म भरण्याचा प्रयत्न करावा. त्यांनी 5 म्हणजे 0 भरले नाही, त्याला तुम्ही आता 5 भरायचं आहे. जसं तिथे 50 ओके एकदम ओके तसं आपल्या इथे 5 फॉर्म जोरदार असं नको, 50 फॉर्म कमी कमी आपल्याला पाहिजे. आपल्याला ही मेहनत घेतली आपण ही सीट धक्काची, कारण येणारी प्रत्येक निवडणूक ही महत्वाची आहे. आज आपल्या राज्यामध्ये पहा, आपल्या देशामध्ये पहा, आपल्यासाठी वातावरण खूप चांगलं आहे. आपल्याला तुम्हाला अजूनही सांगतो मी, या 31 तारखेपर्यंत हे सरकार पडणार म्हणजे पडणारच. तर तुम्ही संविधानाप्रमाणे केलं तर तुम्ही लोक सरकारला एक मी तुम्हाला सांगतो सरकार केलं नाही, पण जसं खालच्या विधानसभेत बहुमताचं सरकार आहे आपल्याला महत्वाचं आहे. मागच्या वर्षी पहा आपण 6 निवडणुका झाल्या वरच्या हाऊससाठी, त्याच्यात पदवीवर होतं आणि शिक्षक पदवीचं होतं. 6 मधून 5 हे महाविकास आघाडीकडे आले आणि 6वी जी सीट होती ती पण मला इंडिपेंडेंटकडे गेलेली आहे. म्हणजे महत्वाची गोष्ट हीच आहे, बीजेपीला म्हणते आता खासदारसाठी मतदारसंघ आपण जिंकू शकतो हे आपण दाखवलेलं आहे. आणि हे पाहून ज्या 2 लोकसभेच्या आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार, आ ख ख खमंग ग ग गोकुळ तू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे आदित्य ठाकरे आज दाखल झालेले आहेत. खळा बैठका होत आहेत. दोडामार्ग तालुक्यातून या जिल्ह्यातील खळा बैठकांना सुरुवात झाली आणि पहिली बैठक जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये झाली त्या या दोडामार्ग नगराच्या माजी नगराध्यक्ष लीना कुबल, संपूर्ण कुबल कुटुंबीय आणि शिवसेनेचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी आहेत. गेली अनेक स्थित्यंतरे झाली, गेल्या अनेक वर्षात अनेक स्थित्यंतरे झाली, अनेक बदल झाले, मात्र शिवसेनेशी एकनिष्ठ राहिलेल्या लीना कुबल आणि त्यांचं संपूर्ण कुटुंब यांच्या घरात आज थेट आदित्य ठाकरे पोहोचलेत. संपूर्ण घरामध्ये एक वेगळा उत्साह आहे. खळा बैठक संपन्न झाली. आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूया. मॅडम नमस्कार. आपण एकनिष्ठ राहिलात, आज आदित्यजी थेट तुमच्या घरात आले, खळा बैठक झाली, संपूर्ण कुटुंबियांनी अगदी भरभरून त्यांचं स्वागत केलं. काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतं? नमस्कार, जय महाराष्ट्र. आज जी खळा बैठक माननीय आदित्य साहेब, युवासेना प्रमुख आदित्यजी साहेब ठाकरे साहेब आमच्या घरी आले. मला काय बोलावं हे काही सुचतच नाही, कारण आज आम्ही एकनिष्ठ राहिलो. कारण माझे पती आज 35 वर्ष जे शिवसेनेमध्ये काम करतात, जसं सांगितल्याप्रमाणे ज्या घडामोडी घडल्या तरी पण आम्ही एकनिष्ठ राहिलो. कारण माझे फॅमिली पूर्ण कुटुंबीय माझ्यासमोर होते म्हणून आम्ही एकनिष्ठ राहिलो. आणि आज सांगायचं म्हणजे जी आतुरतेने आम्ही वाट पाहत होतो, आमचं कुटुंब काही मातृश्रीपर्यंत जाऊ शकत नाही, परंतु मातृश्रीची जी पावलं आहेत ती आमच्या दारी लागली, हेच आमच्या कुटुंबासाठी अभिमानाची गोष्ट आहे. आणखी काय म्हणजे बोलावे मला काहीच सुचत नाही. तरी पण मी त्यांचे आभार व्यक्त करते या मीडियाच्या माध्यमातून की आमच्या दारी पावलं लागली, ती आम्ही पावलं कायमस्वरूपी आमच्या स्मरणात ठेवू आणि त्याचं जतन करू. लीना कुबल यांची आपण प्रतिक्रिया ऐकलेली आहे. त्यांच्या समवेतच कुबल कुटुंबियातील ॲडव्होकेट कुबल सुद्धा आपल्या समोर आहे, जनार्दन कुबल. कुबल साहेब काय सांगाल, एक शिवसेनेचे युवा नेतृत्व आणि आपण आपलं संपूर्ण कुटुंब शिवसेनेशी एकनिष्ठ आहे आणि आज थेट मातोश्रीची पावलं आपल्या दारी लागलेली आहेत, अशा प्रकारची प्रतिक्रिया कुबल मॅडम यांनी व्यक्त केली. आपण काय सांगाल, एक चांगला आजचा दिवस आपल्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे, काय सांगाल? महाराष्ट्राचे आराध्य दैवत आपले छत्रपती महाराज उदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी साहेब, तसेच युवासेना नेते शिवसेनेचे आमच्या घरी आज पोचलेले आहेत. माननीय आदित्यजी ठाकरे
तसेच शिवसेनेच्या पक्षातील सर्व पदाधिकाऱ्यांना प्रथमतः सर्वांचे मी मनापासून आभार मानतो. कारण आम्ही किती वर्ष शिवसेनेत आहोत हे आम्ही न सांगण्यापेक्षा आज मातोश्रीपर्यंत जी व्यक्ती जे ज्यांच्या हातात पुढचं भविष्य आहे शिवसेनेचं ते आमच्या घरापर्यंत पोहोचलेलं आहे. याच्यातच आमचं सगळं म्हणजे जे काय सौख्य समाधान आहे त्याच्यात भरून आलेले आहे. तसेच मागील काही निवडणुका झाल्या आपल्या नगराध्यक्ष इकडच्या, त्यामध्ये काही कारणामुळे किंवा इतर काही व्यक्तींमुळे काही ज्या ठिकाणी सीट आम्हाला द्यायला पाहिजे होती तिथं न देता इतर ठिकाणी अंतर्गत थोडासा राजकारणाचा भाग करून राबवण्यात आलं. पण त्याच्यात जे काय झालं ते आज सगळं भरून आलेलं आहे. यापुढे देखील आम्ही शिवसेनेशी जे काय असेल ते एकनिष्ठ राहू व कायमस्वरूपी शिवसेना ह्या पक्षासाठी ज्याप्रमाणे त्यांनी आज स्वतःहून आमच्या घरापर्यंत जे पोहोचून आम्हाला जे एक वेगळा मान दिला त्यांचा आदर राखू व कुठच्याही परिस्थितीत शिवसेना ह्या पक्षासाठी असेच एकनिष्ठ राहून यापुढे पक्षवाढीसाठी आम्ही काम करण्यास तयार आहोत. त्याकरिता इतर लोकल जे पदाधिकारी कोणी असतील त्यांनी पण त्याप्रमाणे आमच्याशी प्रामाणिक राहून काम करावं. आम्ही त्यांच्याशी काम करायला तयार आहोत अशी मी त्यांना इतर लोकल जे पदाधिकारी आहेत त्यांना एक विनंती करतो. यापुढे शहराच्या ज्या काही निवडणुका असतील त्यामध्ये कुठच्याही प्रकारचं कुठेही अंतर्गत राजकारण न करता ज्याप्रमाणे आम्ही त्याप्रमाणे त्यांनी राहावं. आम्ही कायमस्वरूपी त्यांच्यासोबत असतील एवढंच संपर्क. नक्कीच हे होते कुबल साहेब आणि त्यांनी एक खंत बोलून दाखवली. मात्र ही सगळी खंत आजच्या आदित्य ठाकरे यांच्या भेटीमुळे दूर झालेली आहे. मात्र यापुढे कोण एकनिष्ठ आहेत, अनेक स्थित्यंतर बदलतात, पक्ष बदलतात, सगळ्या गोष्टी होतात, पण एकनिष्ठ कोण आहेत, आपले कोण आहेत हे सुद्धा इथल्या पदाधिकाऱ्यांनी अंतर्गत राजकारण न करता लक्षात ठेवलं पाहिजे, याची जाणीव ठेवली पाहिजे एवढीच अपेक्षा माफक त्यांनी व्यक्त केली. मात्र या संपूर्ण कुटुंबामध्ये एक आज आनंदाचं वातावरण दिसतंय. निश्चित दोडामार्ग शहरात शिवसेनेसाठी हे एक आनंद वार्ता आहे. लाईव्हसाठी संदीप देसाई सोबत साहिल बागवे, दोडामार्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. मंडळी आहोत. दोडामार्गचे ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे सन्माननीय सुरेश भाई दळवी सकाळपासून आपली वाट पाहत आहे. आपण आपला बहुमूल्य वेळ आमच्यासाठी दिला, आमचं भाग्य आहे. मी भाईंना विनंती करतो दोडामार्ग तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने आपण साहेबांचा सत्कार करूया. मी मगाशी इथून तास होताना ते सांगितलं थोडी लोक सकाळपासून थांबली होती, तर मी त्यांना मोकळं करू आणि मग ही भेटायला येतो. कारण काय सगळीकडे पण हे वातावरण तर आहे आपल्याला दिसतंय, सगळीकडे प्रेम आहे, उत्साह आहे आणि हे आपल्या दोघांच्या पक्षांसोबत झालंय ते आपल्याला परत एकदा नीट मार्गावर आणायचं. लोकांचं प्रेम आहे ते होणार. साहेब हे टोक आहे, हे टोक पण खूप उत्साही आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15.
8408 80 35 36 आणि 02367 23 39 33. उठावा म्हणजे उठसूट आणि फुकटचं श्रेय लूट अशी टीका धोंडी चिंदरकर यांनी केली आहे. मालवणात पत्रकार परिषदेत धोंडी चिंदरकर नेमकं काय म्हणाले पाहूया. 25 तारीखला येणाऱ्या 25 तारीखला माननीय पालकमंत्री मोर्याचा धोंडा या ठिकाणी शासकीय पूजेनिमित्त येत आहेत आणि पालकमंत्री हे पुढचे 4 दिवस किंवा 4 डिसेंबरपर्यंत सातत्याने जिल्ह्यात आणि जिल्ह्याच्या विकासाकडे लक्ष देऊन आहेत आणि आता राहणार आहेत, जिल्ह्यामध्ये थांबणार आहेत. पण हे सगळं करत असताना मोर्याचा धोंडा ही शासकीय पूजा ही आपल्या माहिती आपल्या माध्यमातून दिलेली आहे की ही शासकीय पूजा होते. पहिले आजच पूजा जे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या ते उपस्थित होते आणि 25 तारीखला ही जी शासकीय पूजा मोर्याचा धोंड्याच्या त्या ठिकाणी होईल ती माननीय पालकमंत्री माननीय चव्हाण साहेब हे पहिले एकंदरीत हे मंत्री आहेत की जे या ठिकाणी मोर्याचा धोंडा या ठिकाणी ते पूजेसाठी येत आहेत आणि आता ते चढता आले त्याप्रमाणे त्या कार्यक्रमाचे हळूहळू रूपरेषांना प्रत्येक गोष्टी वाढत जाईल. हा विषय महत्त्वाचा आहे. आमचे कार्यकर्ते म्हणण्यापेक्षा तिथले लोक आहेत ते या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित राहतील, कारण मोर्याचा धोंडा हा ऐतिहासिक आणि श्रद्धेत ह्या 2 विषयाने आहे. त्याच्यामुळे स्थानिक लोकांना मग ते मच्छीमार असतील तिथे स्थानिक लोक असतील त्या सगळ्यांना त्या धोंड्यामध्ये आस्था आहे, आदर आहे आणि त्या ठिकाणी नतमस्तक होतात. असं असल्या कारणामुळे त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मोर्याचा धोंडा असेल मग ह्या किल्ल्यातील किल्ला असेल आणि अन्य जे आजूबाजूचा परिसर आहे हा या पर्यटनाच्या माननीय विकासादृष्ट्या विकसित व्हायला पाहिजे. त्यासाठी माननीय पालकमंत्री असतील, माननीय केंद्रीय मंत्री राणेसाहेब असतील, निलेश राणेसाहेब असतील आणि माननीय देवेंद्र फडणवीस साहेब की आमचे मंत्रिमंडळ सगळे शिंदे सरकार असेल हे प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत. कालच आपण प्रेसच्या माध्यमातून न्यूजच्या माध्यमातून एक बातमी वाचली की वैभव नाईक आणि कंपू आता एक सध्या बातमी फिरवत आहेत की मोर्याचा धोंडा असेल मग राजकोट असेल किंवा शिंगरे हा विकास मान्य वैभव नाईक असतील आणि मान्य खासदार विनायक राऊत असतील यांच्या पाठपुराव्यातून हे सगळं काम होत आहे असं म्हणत आहे. परंतु मला समजत नाही, पाठपुरावा सोडाच याची संकल्पना जरी यांच्या डोक्यात आली एवढ्या कामात हे काम करण्याची संकल्पना जरी नुसती यांच्या डोक्यात आली तरी आपण त्यांचा फार विचार करू शकतो. म्हणजे ह्यांच्या कल्पनेपलीकडे आहे. माननीय वैभव नाईक यांच्या डोक्यामध्ये एक संकल्पना होती, आपल्याला माहिती एकच होती, खरं म्हणजे एका संकल्प सोडतो की आपण एखादी प्रयत्न करतो ते काम तडीस नेण्यासाठी आपण कुठल्या थरात जाऊन काम करतो अशी पद्धत असेल राजकीय क्षेत्रामध्ये. वैभव नाईकांची एक चांगली संकल्पना होती, त्याला आम्ही अतिशय आस्थेने पाहत होतो. ती म्हणजे जे समोर आपल्यासमोर एस टी स्टँड आहे ती संकल्पना होती त्यांची फार मोठी आणि त्यासाठी आपण काही करणार आणि मग तो थिएटर उभं राहील, अन्य गोष्टी उभ्या राहतील, तो एक चांगल्या प्रकारे एस टी स्टँड अशी ती संकल्पना होती. कारण ज्यांनी संकल्प केला जे आपण जिद्दीने करणार असं म्हणणार साधं एस टी स्टँड किंवा त्यावर थिएटर होऊ शकलं नाही आणि त्याचं श्रेय घेण्याचं काम जर करत असतील वैभव नाईक आणि त्याचं कंपनी अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे लोकांना आता ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याची गरज नाही. मी हे उदाहरण सांगितलं आणि त्यांना वैभव नाईकांना कल्पना असली पाहिजे की आत्ता आपण किती वर्ष 2 वर्ष 3 वर्ष चालली पहिली, नंतर 5 वर्ष लोखंडा, 10 वर्ष तुम्ही किती तसं आम्हीच केलं. खरं म्हणजे ही उभाटाण आहे यांचा एक कलमी कार्यक्रम आहे, उठसूट आणि फुकाचं श्रेय लूट. ह्या पलीकडे त्यांचं कुठलंही काम नाही. फुकाचं श्रेय लुटायचं ह्या पलीकडे ते कुठलंही काम करत नाही. काय त्यांनी केलं एक तरी सांगा, म्हणजे त्यांनी एक तरी पुरावा द्यावा की मोर्याच्या धोरणासाठी मी अशा प्रकारे नुसती पत्र देऊन होत नाही. पत्र तरी देतात, पत्र आत्ता नाही की अनेक वर्ष ह्या सगळ्या गोष्टी पत्रकांच्या हिंदे वाचन या ठिकाणी जी किल्ले प्रेरणोत्सव जी समिती आहे, किल्ल्याची प्रेरणा समिती, ही सगळे मंडळी आहे किंवा ह्यासाठी म्हणजे मोर्याच्या धोंड्यासाठी पालकमंत्री, कारण अशी दूरदृष्टी असावी लागते. मान्य पालकमंत्री चव्हाण साहेब आहेत, मान्य राणेसाहेब यांची दूरदृष्टी आहे. कारण राजकोटसारखा भाग का नाही झाला सत्ता असताना, राजकोटसारखा भाग जर विकसित व्हायला पाहिजे, किमान त्यांना कळलं तरी काय राजकोटमध्ये काय व्हायला पाहिजे, काय हे कळलं नाही आमदारांना. दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आत्ता आपला मोर्याचा धोंडा हे जे पवित्र स्थान आहे
कधीतरी कळलं, त्यांचं कधीतरी वाचलं आहे. काय होतं, उठायचं आणि फुकायचं श्रेय घ्यायचे ह्या पिरियड आमदार वैभव नाईक आणि त्यांचे गप्पू काही करत नाहीत. मी तुम्हाला जर मुद्दामून सांगेन, आता जेव्हा तुम्हाला आणि जेव्हा कमी दाबाचा पट्टा निर्माण होतो तेव्हा वादळ म्हणा, पाऊस म्हणा, अशा प्रकारे सदृश्य परिस्थिती निर्माण होते आणि त्यावेळी वादळी धोके निर्माण होतात आणि मग ते वादळ थोडा थांबतं. माझ्या माहितीप्रमाणे आता असं त्यांच्यामध्ये चाललं की आता भविष्यात असंही सांगतील की कमी दाबाचा पट्टा जो समुद्रात निर्माण थांबवण्याचं काम सुद्धा आमदार वैभव नाईक आणि खासदार असंही सुद्धा उद्या सांगायला तयार होणार आहे आणि त्याच्यामुळे त्याचं संरक्षण होतं. एवढे सांगण्यापर्यंत हिंमत गेलेली आहे. परंतु इथली जनता सुज्ञ आहे. मी आपल्या माध्यमातून निश्चित सांगतो की कोणत्याही परिस्थितीत ह्या जिल्ह्याचा विकास करण्यासाठी दूरदृष्टी असावी लागते. आणि माननीय राणेसाहेबांनी विमानतळ आणला, माननीय राणेसाहेबांनी सिव्हिलसारखा प्रकल्प या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला, मेडिकल, हे सगळ्या गोष्टी आहेत आपल्यासमोर आहेत. परंतु वैभव नाईक एक उदाहरण सांगतो, तुम्ही एक स्टँड जो आहे तो आपल्या एस टी स्टँडसाठी जो प्रयत्न करण्याचा तो सुद्धा होऊ शकला नाही. तुमचं स्वप्न म्हणजे संकल्प, तुमचं स्वप्न होतं, का होऊ शकलं नाही. आणि तो मोर्याचा दोंडा म्हणा की राजकोटसारखं म्हणा, ह्या गोष्टी खूप लांबच्या आहेत. म्हणून म्हणतो की तिथल्या जनतेला, तिथल्या लोकांना माहिती आहे आणि निश्चित सांगतो की तिथल्या लोकांना विश्वासात घेऊन त्या ठिकाणी जे बांधकाम होईल किंवा हे होईल त्या लोकांना त्रास होता कामा नये याची सगळी काळजी माननीय पालकमंत्री असतील, माननीय राणेसाहेब असतील, हे सगळे काळजी घेणार आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे ज्या अर्थाने उदानाचा धोका ज्यावेळी खऱ्या अर्थाने इथल्या लोकांना होता किंवा तिथल्या सागरी किनारा आणि लोकांना होता, तो धोका टाळण्यासाठी माननीय पालकमंत्री साहेब जरी आता असले, माननीय राणेसाहेबांनी कितीतरी वेळा ह्या सगळ्यात जी किनारपट्टी होती यांना संरक्षित करण्याचं राणेसाहेबांनी केलं. पण गेल्या 10 वर्ष 65 वर्ष सत्ता असताना काही न केलेले जर वैभव नाईक आणि त्यांचे कंपू म्हणत असतील की आम्ही सगळं केलं, हे फुकाचे सगळे लाटण्याचे प्रयत्न आहे, त्यांनी एक तरी उदाहरण द्यावं. असं दिसतं ना आता ते दिलं, आम्ही नाही आपण हे करतो, काय करतो आहोत की आम्ही त्याचा विकास आम्ही सुचवलं होतं, काम सुचवण्याचा प्रश्न येत नाही. या अशा गोष्टी आहेत माननीय राणेसाहेबांनी. आणि तुम्हाला समजा मी मुद्दा म्हणून सांगेन की आमदार वैभव नाईकांना राणेसाहेबांच्या डोक्यातली संकल्पना असेल किंवा पालकमंत्र्यांच्या डोक्यातली संकल्पना असेल, ह्यापैकी त्या संकल्पना राहू नका, ते तर करतच आहेत. मी म्हणतो थोडं जर गाईडलाईन्स बाबा मुंडकर यांचं जर घेतलं म्हणजे आणि माननीय वैभव नाईक गेले किंवा खासदार आहे तरी थोडं त्यांच्यामध्ये डोक्यात काहीतरी घुसेल की काय नेमकं करायला पाहिजे. नुसतं सांगून पत्र देऊन होत नाही, करावं त्यांनी ट्रेनिंग घेणं गरजेचं आहे. त्याच्या सगळ्या गोष्टी घडतात, त्या कशा घडतात त्या असंच होत नाही, केवळ पत्र देऊन होत नाही. आणि म्हणून पत्राचे पुरावे त्यांनी देऊ नये. पत्र प्रपंच वैभव नाईकांनी कंपनी बंद करावा आणि उठसूट बोल झूट ह्या गोष्टी त्यांनी बंद करायला पाहिजेत असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट अतिशय महत्त्वाची म्हणजे आत्ता 2-3 मिनटापूर्वी माझ्यासमोर एक बातमी म्हणजे कुठलं ते आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सरकार महिन्याभरात कोसळणार असा दावा केलाय. पाहुयात काय म्हणालेत आदित्य ठाकरे. सुनील प्रभू यांची फेरसाक्ष सुरू आहे. या साक्षेमध्ये आपण जर पाहिलं असेल तर एकच प्रश्न आहे जो 3-4 पद्धतीने वकील आपले खरं तर काम करत आहेत, शिंदेचे वकील आहेत ते, मात्र एकच प्रश्न आहे जो 3-4 वेळा विचारला जातोय आणि त्याचं उत्तर देखील सुनील प्रभू आहेत जे एकच उत्तर देतात. त्यामुळे वेळ काढू. मला वाटतं 31 तारखेपर्यंत त्याच्या आधी हा निकाल येणं गरजेचं आहे. आणि जसं मी सांगितलं की ह्या सरकारला तर जास्ती दिवस राहिलेले नाहीत. 31 डिसेंबरला हे सरकार पडणार म्हणजे पडणार. 2024ला देशात आणि महाराष्ट्रात नवीन सरकार बसणार. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहेत. यावेळी पत्रकारांशी बोलताना त्यांनी सरकार महिन्याभरात कोसळणार असा दावा केलाय. पाहुयात काय म्हणालेत आदित्य ठाकरे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे
आपल्या सर्वांना माहिती आहे एक महत्वाची निवडणूक आपल्या समोर आलेली आहे, ती म्हणजे पदवीधर निवडणूक. सेनेटसाठी आपण काम केलं. खरं तर आता मी हे पण सांगायला लागलं आहे की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण एवढे फॉर्म भरून झाले. पहिले ऍफिडेव्हिट होते, नंतर सेनेटची निवडणुका होत्या, आता एवढे मी तुला तर इतर पक्षांसाठी पण आपण हे काम घेतलं पाहिजे कमर्शियली, की तुमचे फॉर्म पण आम्ही भरून देतो. कारण प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे की घरोघरी जाऊन फॉर्म भरायचे कसे, अटेस्टेशन कुठे होतं, नोटरी म्हणजे काय, हे सगळं माहिती आहे, पक्का झालंय. पण हे सगळं होत असताना पुढच्या वर्षी आपल्याकडे पदवीधर निवडणुकीकडे कोकण पदवीधर निवडणूक. मागच्या वेळी जेव्हा आपण लढलो तेव्हा आपल्याला माहिती थोडेच मतांनी पडलो, कारण आपली तेव्हा तयारी पण नव्हती. शेवटच्या मिनिटाला आपण लढायचं आणि लढायची कशी हे आपण कधी विचारच केला नव्हता. वर्षानुवर्ष मुंबईची पदवीधर निवडणूक आपण जिंकत आलेलो आहे, यावेळी पण जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण कोकण पदवीधर पण मला खात्री पटलेली आहे की ही सीट पण आपण जिंकणार म्हणजे जिंकणार, इथे पण शिवसेनेचाच धोका पडणार. कारण आपली जी लोक कामाला लागलेली आहेत, जे लोकांचं एक पाठबळ दिसतं आपल्याला, ते अद्भुत आहे. अनेक निवडणुका होणं गरजेचं आहे. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बाद करायलाच लागणार. पण हे सगळे ही प्रक्रिया सुरू असताना आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुका होणं गरजेचं. जे सरकार बसलंय ते लोकशाही विरोधी सरकार आहे, घटना विरोधी सरकार आहे. आणि जर आपण पाहिलं तर हे खोके सरकार पडल्यानंतर जी काही निवडणूक येईल, मग लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, दोन्ही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार म्हणजे होणार, या घेऊन घ्या. पण जसं लोकसभेमध्ये आपला विजय होणार, जिथे आपले खासदार निवडून येतील, जिथे विधान परिषदेत आपल्याला आता ताकद वाढवणं गरजेचं आहे. कारण विधानसभा जशी आपल्या हातात येणार आहे पुढच्या वर्षी, तसं विधान परिषद देखील आपल्याला आपला आकडा वाढवणं गरजेचं आहे. आपली जी काही महाविकास आघाडी आहे, मागच्या वर्षी जर पाहिलं, या वर्षी पाहिलं, ज्या ज्या निवडणुकाला आपण सामोरे गेलेलो आहे तिथे आपला विजय झालेला आहे. मला वाटतं मागच्या वर्षी जर आपण पाहिलं तर 6 महत्वाच्या निवडणुका विधान परिषदेच्या होत्या, त्याच्यातून 5 वर आपले महाविकास आघाडीचे उमेदवार हे जिंकलेले आहेत. मध्ये एक निवडणूक होऊन गेली कसब्याची होती, साधारण 30-32 वर्ष ती जी काही सीट होती ती भाजपकडे होती. पण पहिल्यांदा शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, एकत्र आल्यानंतर काँग्रेस आणि महाविकास आघाडी ही सीट जिंकलेली आहे. एकंदर वातावरण संपूर्ण महाराष्ट्र जर तुम्ही पाहाल, कुठच्याही मतदारसंघात जाल तिथे आपण कधी लढलो असो की नसो, उद्धव साहेबांबद्दल प्रेम, त्यांनी जे काम केलेलं आहे त्यासाठी एक प्रेम ही वेगळे निर्माण झालेलं आहे. आणि सगळीकडे वाट पाहतात तर निवडणुकीची, कारण त्या निवडणुकीमध्ये आपला विजय होणार निश्चित आहे. निवडणूक नुसती ह्या मतदारसंघासाठी नाही, ह्या निवडणुकीचा मतदारसंघ कुठचा आहे तर पालघर जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे. म्हणजे कोकण डिव्हिजन मुंबई सोडून पूर्णपणे आहे. आणि ह्याच्यात मला अपेक्षा आहे की आजपासून हा जो टप्पा सुरू होतो या निवडणुकीचा पदवीधर मतदारसंघाचा, ह्याच्यात नोंदणी जास्तीत जास्त करायची. ह्याच्यात ताकद कुठे आपण जमवू शकतो तर नोंदणीमध्ये. पहिला टप्पा जर ही निवडणूक जिंकायची असेल तर नोंदणी जास्तीत जास्त केली तर आपला विजय पक्का होतो. दुसरं म्हणजे अर्थात मतदानाच्या दिवशी मतदार आपल्याला मतदान केंद्रावर न्यायचे असतात, त्याचा आपण करत असतो. पण जर तुम्ही गावोगावी गेलात, सगळ्या वाडे वस्त्यांवर गेलात, जर तुमचे जे मित्र असतील, परिवार असेल, त्याच्यात तुम्हाला एक सुद्धा पदवीधर ओळखीचा असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा आपल्याला मतदान करू शकतो, पलीकडचे करू नका, नाहीतर तिकडचे पण आपण रजिस्ट्रेशन करू. उत्साह ते करायचं नाही. पण आजपासून 9 तारखेपर्यंतचा महत्वाचा टप्पा आहे, हा दुसरा टप्पा आहे. सेनेटसाठी आपण काम केलं. खरं तर आता मी हे पण सांगायला लागलं आहे की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण एवढे फॉर्म भरून झाले. पहिले ऍफिडेव्हिट होते, नंतर सेनेटची निवडणुका होत्या, आता एवढे मी तुला तर इतर पक्षांसाठी पण आपण हे काम घेतलं पाहिजे कमर्शियली, की तुमचे फॉर्म पण आम्ही भरून देतो. कारण प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे की घरोघरी जाऊन फॉर्म भरायचे कसे, अटेस्टेशन कुठे होतं, नोटरी म्हणजे काय, हे सगळं माहिती आहे, पक्का झालंय. पण हे सगळं होत असताना पुढच्या वर्षी आपल्याकडे पदवीधर निवडणुकीकडे कोकण पदवीधर निवडणूक. मागच्या वेळी जेव्हा आपण लढलो तेव्हा आपल्याला माहिती थोडेच मतांनी पडलो, कारण आपली तेव्हा तयारी पण नव्हती. शेवटच्या मिनिटाला आपण लढायचं आणि लढायची कशी हे आपण कधी विचारच केला नव्हता. वर्षानुवर्ष मुंबईची पदवीधर निवडणूक आपण जिंकत आलेलो आहे, यावेळी पण जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण कोकण पदवीधर पण मला खात्री पटलेली आहे की ही सीट पण आपण जिंकणार म्हणजे जिंकणार, इथे पण शिवसेनेचाच धोका पडणार. कारण आपली जी लोक कामाला लागलेली आहेत, जे लोकांचं एक पाठबळ दिसतं आपल्याला, ते अद्भुत आहे. अनेक निवडणुका होणं गरजेचं आहे. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार,
आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बात करायलाच लागणार. पण हे सगळे ही प्रक्रिया सुरू असताना आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुका होणं गरजेचं आहे. जे सरकार बसलंय ते लोकशाही विरोधी सरकार आहे, घटना विरोधी सरकार आहे. आणि जर आपण पाहिलं तर हे मोठी सरकार पडल्यानंतर जी काही निवडणूक येईल, लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, दोन्ही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार म्हणजे होणार या. पण जसं लोकसभेमध्ये आपला विजय होणार, जिथे आपले खासदार निवडून येतील, ह्याच्यात जास्तीत जास्त जोर लावून मला महिला आघाडी याच्यात पुढे पाहिजे, मला युवती सेना असेल, युवा सेना असेल, शिवसैनिक असतील, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोकपालिका समितीमध्ये असेल. कारण सहसा कोकणातून मला एक महत्वाचं उत्तर येतं म्हणजे आमचे सगळे जे आहेत ते मुंबईतच येतात, तिथे मतदान करतात. पण आपले जे इथे राहणारे आहेत, गावाकडे राहणारी जी लोक आहेत, त्यांनी पदवीधर म्हणून जे असतील त्यांनी स्वतःचं लढून घेणं गरजेचं आहे. येत्या 9-10 तारखेनंतर खासदार साहेब असतील, मी असेल, आपण दोघं मातोश्री बैठका बघूच. कारण हीच अपेक्षा आहे की पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेऊन ही निवडणूक आपल्याला जिंकून देणं गरजेचं आहे. ही निवडणूक जिंकतं पण 100%, पण प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी त्याचं काम करणं गरजेचं आहे. असं नाही कोणाला मदत वाटलं पाहिजे की मी पदवीधर केलं ठीक आहे, आपण दुसरं वर्ष ही निवडणूक माझी नाही ना, आपण लोकसभेसाठी काम करू, विधानसभेसाठी काम करू, असं चालत नाही. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पक्षाचे पदाधिकारी म्हणून जर आपण काम करत असू तर प्रत्येक निवडणूक आपल्यासाठी महत्वाची आहे. ती मध्ये एअरटेलची आहे ना की हर एक डोस जरुरी होत आहे, तसं हर एक वोटर जरुरी होत आहे. तुम्ही प्रत्येकाच्या घरी पोहोचणं गरजेचं आहे. आज जसं आपण खळा बैठक घेतो, तुम्ही तुमच्या माध्यमातून खळा बैठका घ्या, तुम्ही घरोघरी जा आणि तिथे गेल्यानंतर पदवीधर जर कोण असेल तर त्याची नोंदणी आपल्याला 9 तारखेच्या आधी करून घ्यायची. मला वाटतं हे काम आपण सुरू केल्यानंतर 100% आपला विजय निश्चित आहेच. पण एक वातावरण बदलत जातं आणि वातावरण जे बनलेलं आहे, एवढी भीती या खोके सरकारच्या मनात बसलेली आहे की पूर्ण सिनेटची निवडणूकच रद्द केली. तुम्ही विचार करा की महाराष्ट्र ज्या ताकदीने आपल्या मागे उभा आहे, विधानसभेच्या निवडणुका घ्यायला तयार नाही, लोकसभेच्या पोटनिवडणुका घ्यायला तयार नाही, मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक घ्यायला तयार नाही, आणि ही ताकद आपल्याला आता मतदार म्हणून नोंदवायची आहे. ह्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलो. मला माहिती आहे की आपण हे जे काम दिलेलं आहे ते 100% पूर्ण नाही तर 1000% पूर्ण करा ही मला खात्री आहे. मला एवढंच सांगून जास्ती वेळ आपला घेत नाही, कारण आतापासून आपल्याला परत एकदा कामाला लागायचं आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 7509 44. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांना प्रसूतीसाठी देखील परराज्यात जावं लागतं. याला नेमकं कारणीभूत कोण, असा सवाल विचारला असता सामाजिक कार्यकर्त्या कमलताई परुळेकर यांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच सुनावलंय. खरोखरच आज रुग्ण सेवाच रुग्णशय्येवर राहिलेली आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण दवाखान्यांच्या मध्ये अनेक ठिकाणी डॉक्टर नाही आहेत, बऱ्याच ठिकाणी गायनॉकॉलॉजिस्ट नाही आहेत. महिला प्रसूतीगृह एक ते कुडाळला जे महिला आरोग्य दवाखाना जो काढलेला आहे तिथले थोडे रिझल्ट एक, पण तो तिथला वैयक्तिक वालावलकर डॉक्टर जरा चांगला आहे म्हणून तिथले रिझल्ट जरी चांगले आले ते जिल्ह्याभरातला विचार केला तर फार वाईट अवस्था आहे. कारण एखादी बाई जेव्हा प्रसूतीगृहामध्ये जाते त्यावेळेला तिला अनेक वेळेला अमुक नाहीये, ही औषध आणा, तुमचं मुलंच आडवाय, अमकाय तमकाय असं काय काय सांगून आधी घाबरवलं जातं. आणि मग बऱ्याच वेळेला डॉक्टरांना तिथं काम करायचं नसतं, त्यांना कुठे रजेवर जायचं असतं, रिस्क नको असते, म्हणून मग ती गोव्याची वाट दाखवतात किंवा मग प्रायव्हेटला जा म्हणून सांगतात. आता प्रायव्हेटच्या फीज एवढ्या वाढलेल्या आहेत आणि गोव्यात जाणं पण इतकं सोपं राहिलेलं नाहीये. गोव्यामध्ये जायचं, त्यांच्याबरोबर तिथं राहायची सोय कोणाची नसते, त्यांना माणूस एक न्यायचा, तिथली भाषा आली पाहिजे. अशा सगळ्या अडचणीमध्ये सिंधुदुर्गात ही आरोग्य सेवा मिळते की नाही मिळते असं म्हणण्या इतकी वाईट परिस्थिती सिंधुदुर्गातल्या आरोग्य सेवेची आलेली आहे. आणि त्यामुळं प्रसूती नीट होणं हे आता रिस्की खूप झालेलं आहे.
आणि सरकारी डॉक्टरांच्यावर विश्वास ठेवण्याची परिस्थिती राहिलेलीच नाहीये. कोण कधी आपल्याला काय सांगतील ह्याची गॅरंटी राहिलेली नाहीये. त्यामुळे बरेच जण परिस्थिती नसली तरी कर्ज काढून ते प्रायव्हेट दवाखान्यामध्ये जातात. तिथंही फार चांगली सेवा मिळते अशातला भाग नाहीये. पण ही खरंच आता प्रसूतीची व्यवस्था फार वाईट झालेली आहे किंवा आरोग्य सेवाच एकंदरीत या जिल्ह्यातली फार वाईट झालेली आहे. मेडिकल कॉलेज झाल्यामुळं आता बांबोळीसारखे सुविधा आपल्याला इथं मिळणार आहेत अशा भ्रमामध्ये आम्ही होतो. परंतु त्या मेडिकल कॉलेजचे आजच वर्तमानपत्रात बघितलं, खासदारांनी त्या दिनात सांगितलं तुमचीच आता बदली करून टाकतो. कसलीही सुविधा तिथं मिळत नव्हती. म्हणजे आधी सिव्हिलला मिळत होती असाही अर्थ नाहीये. पण आता मेडिकल कॉलेज झाल्यानंतर त्याच्यामध्ये जास्त सोयी मिळायला पाहिजे होत्या, जास्त सवलती मिळायला पाहिजे होत्या. पण त्यातलं काहीही झालेलं नाही. उलट आरोग्य सेवा महाग झालेली आहे. काय झालं की मी जिल्हा परिषद सदस्य होते 92 ते 97. आम्हाला आठवते की आम्ही जरा कुठल्या PHCला काही डॉक्टर नाही आहे, नाहीतर कुठं काय त्यांनी अन्याय केला, नाहीतर कुठेतरी फीस घेतली आणि काय केलं प्रायव्हेटमध्ये प्रॅक्टिस केलं आणि सरकारी सुविधा नाकारल्या, तर लगेच त्याची आरोग्य समिती असायची जिल्हा परिषद, त्याच्यामध्ये चर्चा व्हायची. लगेच त्याच्यात DHOला सांगितलं जायचं तिथे त्याची चौकशी करा, पुढच्या मिटिंगला आम्हाला कळलं पाहिजे, किंवा आरोग्य सभापती सुद्धा अलर्ट असायचे. आता सध्याच्या परिस्थितीत आता नेते मंडळी नाही आहेत, कारण निवडणुकांचा कालावधी संपून गेलाय. त्यामुळं आता जरी पदाधिकारी नसले तरी गेल्या 5 वर्षामध्ये होते ते पदाधिकारी. पण पदाधिकाऱ्यांचं सुद्धा इतकं गडबड सध्या वाटते. म्हणजे खरं तर काही चांगले असतील त्याच्यामध्ये, त्यांच्यावर अन्याय केल्यासारखं होईल. पण पदाधिकारी सुद्धा मला कुठलं टेंडर मिळतंय काय आणि मला कुठलं काय हे मिळते काय ह्याच्या मागे लागलेले आहेत. सामान्य माणसाकडे लक्ष द्यायला कोणालाही सवड नाही आहे. राजकारण इतकं घाणेरडं झालेलं आहे की त्या सभागृहामध्ये गेल्यानंतर आपला सामान्य माणूस, शेवटचा माणूस हा आपलं टार्गेट असलं पाहिजे. बाकीचे कुठला पक्ष, कुठला तुला कोणी विरोध केलाय, तुझ्या कोणी बाजूनं बोलते, हे असता कामा नये असं तारतम्य आम्ही त्यावेळेला बाळगत होतो. आत्ता मात्र ही परिस्थिती राहिलेली नाहीये. तो शिवसेनेचा आहे ना, मग त्याचं काम करायचं नाही. तो भाजपचा आहे ना, मग त्याचं काम करायचं नाही. तो आणखी काँग्रेसचा आहे ना, त्याचं काम करायचं नाही. अशा पद्धतीचं घाणेरडं राजकारण चाललंय. त्याच्यात सामान्य माणूस खूप भरडला जातोय. या पुढाऱ्यांचं काही बिघडत नाही, कारण त्यांनी बक्कळ पैसा मिळवलेला आहे किंवा पैसेवालेच किमान निवडून आलेले आहेत अशी परिस्थिती सध्या आहे. त्यामुळे त्यांना आरोग्य सुविधा त्यांच्या बायकांना, त्यांच्या पोरांना, त्यांच्या आणि कोणाला त्या चांगल्या मिळतात. आणि पुढारी आहे हा कधीतरी आपला वचपा काढेल म्हणून ते डॉक्टर सुद्धा लाचारासारखे हाजी हाजी त्याच्यासमोर करून त्याला देतात चांगल्या सुविधा. पण सामान्य माणसाचं काय? सामान्य माणसाला अजिबात सुविधा ह्या मिळत नाहीत. आणि सांगायचं कुणाला? त्या आमच्या वेळेला कधीतरी कुणाला सांगितलं तर आम्ही आवाज तरी उठवत होतो. आता सांगूनही उपयोग नाहीये, पण कोण आवाज उठवणारही राहिलेलं नाहीये. अशी सगळी परिस्थिती झाली आहे. त्याचा गैरफायदा शुक्रवारी गावाला जाणं आणि सोमवारी परत येणं असं काही डॉक्टर घेतात. काही जण औषधच नाहीये म्हणून सांगतात. आणि माझ्या माहितीप्रमाणे औषधांचा पण खूप तुटवडा PHCला किंवा सरकारी रुग्णालयामध्ये मुद्दाम केला जातोय, कारण प्रायव्हेट वाले त्यांना बांधून ठेवतात असं माझं मत झालेलं आहे. सरकारीवाल्यांना की तुम्ही तुमच्याकडे नाहीये म्हटलं की आमचं गिराईक आणि आमचं मीटर चालू झालं. आणि म्हणून अशा पद्धतीनं अप्रामाणिकपणा डॉक्टरांनी सोडला पाहिजे. सामान्य माणसानं तिथं मिळत नाही म्हणून त्याच्याविरुद्ध आवाज उठवला पाहिजे. नेते मंडळींनी त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे. आणि सामान्यातल्या सामान्य माणसाला सरकारी सुविधा कशा पद्धतीने जास्तीत जास्त मिळतील आणि त्याचं जगणं सुसह्य होईल हे बघितलं पाहिजे. दुर्दैव असं आहे की असं बघणारी माणसं हल्ली खूप कमी झाली आहेत. पण हे व्हायला पाहिजे. त्यासाठी सगळ्यांनी आपण आवाज उठवला पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15.
8408 803536 आणि 02367 233933. सावंतवाडीतील सुप्रसिद्ध म्युझिक कॉर्नरच्या माध्यमातून दसरा दिवाळी निमित्त डबल ट्रिपल धमाका ऑफर ठेवण्यात आली होती. यामध्ये काढण्यात आलेल्या लकी ड्रॉ शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर देखील लकी कुपन विजेते ठरले. फायनान्स आणि रोख खरेदी 5,990 रुपयांच्या पुढे कोणत्याही वस्तूवर एक लकी ड्रॉ कुपन देण्यात आलं होतं. हे लकी ड्रॉ कार्तिकी एकादशी निमित्त चिमुकल्यांच्या हस्ते काढण्यात आलं. म्युझिक कॉर्नरच्या लकी ड्रॉ ऑफरमध्ये पहिल्या TVS झेड्स 2 व्हीलरचे संतोष पास्ते हे मानकरी ठरले. द्वितीय क्रमांकाच्या मोबाईलसाठी राजेंद्र लेंगडे हे लकी विजेते ठरले. दोन नंबरसाठी मोबाईलचं हे प्राइस आहे. तर 2 नंबरचे भाग्यवान विजेते आहेत. कुपन आलेले नंबर आहे 1368 राजेंद्र लेंगडे. तर तृतीय क्रमांकाच्या 32 इंची स्मार्ट LED टीव्हीचे लकी विजेते शालेय शिक्षण मंत्री तथा आमदार दीपक केसरकर ठरले. टीव्ही साठी भाग्यवान विजेते आहेत 1163 वाउचर नंबर आहे दीपक वसंतराव केसरकर यांना लागलेला आहे. आमचे राज्यमंत्री म्हणजे मंत्री यांनाच लागलेला आहे. 3 नंबरचं बक्षीस. विठ्ठल मंदिर रोड जयप्रकाश चौक सावंतवाडीतील शोरूम मध्ये हा लकी ड्रॉ काढण्यात आला. सिया मार्गी, आर्या पाटील, संदीप प्रजापती, रिषभ हावळ या चिमुकल्यांच्या हस्ते हे लकी ड्रॉ काढण्यात आले. म्युझिक कॉर्नरचे राजन हावळ यांनी ऑफरला ग्राहकांनी दिलेल्या उदंड प्रतिसादाबद्दल आभार मानत तिन्ही लकी ड्रॉ विजेत्यांचं अभिनंदन केलंय. तर शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे या लकी ड्रॉ मध्ये मानकरी ठरलेत. हे आमचं भाग्य आहे अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी म्युझिक कॉर्नरचे राजन हावळ, रितेश हावळ, रमेश हावळ, रितिका हावळ, बजाज फायनान्सचे प्रमुख संदीप कराळे, सय्यद रसूल, प्रवीण पाटील, अमर माने, आयनेटचे सुबोध शेलटकर आदी उपस्थित होते. दरम्यान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी या लकी ड्रॉ बद्दल आनंद व्यक्त केलाय. दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर घेतलेल्या वस्तूला कार्तिकी एकादशीच्या दिवशी शुभलाभ झाल्याची भावना शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त करत म्युझिक कॉर्नरच्या या उपक्रमाचं कौतुक केलं. ग्राहकांनी गेली अनेक वर्ष दर्जेदार सेवा देणाऱ्या हावळ कुटुंबानं अशीच सेवा म्युझिक कॉर्नरच्या माध्यमातून द्यावी असं म्हणाले. शालेय मंत्री हे कायम लकीच आहेत आणि आमच्यासाठी लकी आहेत आणि पुन्हा याच्यासाठी लकी आहेत. तर त्यांचं 3 नंबरसाठी हे लागलेलं आहे की दीपक केसरकर यांचं 3 नंबर बक्षीस टीव्हीचं लागलेलं आहे त्यांना 32 इंची स्मार्ट LED टीव्ही. त्यानंतर 2 नंबरचं बक्षीस लागलेलं आहे ते मोबाईलचं बक्षीस होतं ते राजेंद्र लेंगडे यांना लागलेलं आहे. 2 नंबरचं मोबाईलचं बक्षीस लागलेलं आहे. आणि 1 नंबरचं जे स्कूटीचं जे आपलं बक्षीस आहे TVS स्कूटीचं ते संतोष पास्ते यांना लागलेलं आहे. तर तिन्ही सर्वांचे आमचे खूप खूप अभिनंदन. तर तिघांचंही खूप खूप अभिनंदन म्युझिक कॉर्नरतर्फे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महिलांना प्रसूतीसाठी देखील परराज्यात जावं लागतं. जिल्ह्यात हवी तशी चांगली सेवा शासकीय रुग्णालयात मिळत नाही. खासगी रुग्णालयात उपचार घ्यावे लागतात. त्यातच शासकीय रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून महिला डॉक्टरांची नियुक्ती करणं आवश्यक आहे अशी आपली प्रमुख मागणी आहे असं मत अर्चना घारेपरब यांनी व्यक्त केलंय. तसं बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातली जी आरोग्याची परिस्थिती आहे ती अतिशय दारुण आहे. सगळी व्यवस्थाच व्हेंटिलेटरवर आहे. आता जिल्हा रुग्णालय असेल, मेडिकल कॉलेजचं हॉस्पिटल असेल, प्रत्येक ठिकाणी म्हणजे रिक्त पद आहेत, डॉक्टर नाही आहेत. जे आहेत ते काही मेडिकल ऑफिसर्स आहेत फक्त, पण काहीच म्हणजे सोयी सुविधा अशा नाही आहेत.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे वाईट याच्यासाठी वाटतं की महिलांच्या ज्या म्हणजे गायनाक विभाग असेल तर तिथे तज्ञ डॉक्टर नाहीयेत आणि मग अशा वेळेला महिला जाणार कुठे? आता आपले ओरोसचं रुग्णालय झालं तर तिथे महिलांच्या कोणत्याही म्हणजे मी बघितलं तर तज्ञ डॉक्टर नाहीयेत. म्हणजे हार्डली महिन्यातनं 4 ते 5 डिलिव्हरी तिथे होताना दिसतात आणि कितीतरी महिलांना गोव्याला जावं लागतं. म्हणजे इथे नाही तर मग सावंतवाडीला एखादं असेल रुग्णालय, कणकवलीला जावं लागतं. म्हणजे ओरोसला जिल्हा रुग्णालय असूनही तिथे चांगल्या सुविधा मिळत नाही आणि महिलांचं म्हणजे खूप वाईट वाटतं त्यामुळे की यासाठी आमची मागणी अशी राहील की एखादं गायनाकॉलॉजिस्ट म्हणजे एक लेडीज गायनाकॉलॉजिस्ट मिळाली तर चांगलीच गोष्ट आहे आणि ती असावी इथे जिल्ह्यामध्ये ओरोसला रुग्णालयामध्ये. कारण महिला कसं आपले प्रश्न किंवा काही असतील ते महिला गायनाकॉलॉजिस्ट कडे अजून इझिली मांडू शकतात. त्यामुळे एक गायनॉलॉजिस्ट चांगल्या लेडीज तिथे पाहिजे. डॉक्टर्स पण चालतील म्हणजे असावेत असं म्हणजे व्यवस्था इतकी वाईट आहे आणि प्रत्येक वेळेला काही झालं मेजर प्रॉब्लेम सिझर झालं काय झालं तर मग इथे काहीच नाहीये त्यांच्याकडे प्राथमिक व्यवस्था नाहीयेत काही. त्यामुळे ही मोठी मागणी आमची सगळ्यांची असेल. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनं काल तर आमचं आंदोलन पण झालं. अमितजी सामंत होते सर्वांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन केलं आणि डीनकडे मागणी केली. तर आमची तशीच मागणी राहील आणि जर शासनाने इथे लक्ष दिलं नाही तर आम्ही सगळे त्याच्यासाठी आंदोलन उभं करू, रस्त्यावर उतरू. पण आमच्या महिलांना चांगल्या सुविधा आरोग्याच्या व्यवस्था ह्या मिळाल्याच पाहिजे आणि आमचा तो अधिकार आहे आणि आमची ही मागणी आहे. आता म्हणजे तुमचं म्हणणं की आता ही जी एज्युकेटेड जी मुलं आहेत जी बाहेर शिकतात ती परत कोकणात येत नाहीत कारण मग त्यांना इथे पुढे काही दिसत नाही स्कोप किंवा पुढे इथे येऊन आपण काय करणार. त्यामुळे ते रोजगाराच्या निमित्तानं बाहेर जातात आणि मग कोकणाकडे दुर्लक्ष होतं. ह्या मुलांना कुठेतरी इथेच रोजगार मिळाला पाहिजे, इथेच कुठेतरी त्यांना व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्यांना सुविधा मिळाल्या पाहिजेत. मग लोक इथे राहणार. आता इथे साधारण बेसिक डॉक्टर पण नाही, ते हॉस्पिटल्स पण नाही, मग काय इथे राहणार आपले लोक, बाहेरच जाणार. तर तुम्ही म्हणालात की सेप्टिक होतं किंवा इन्फेक्शन होतं. खरंच आमच्या महिलांना म्हणजे महिला कशा असतात सगळ्या गोष्टी आपल्या अंगावर काढत असतात आणि अतिशय जास्त झालं की मग डॉक्टरकडे धाव घेतो आपण आणि महिला सहनशील असतात आणि पण हे अति जास्त झालं की ते जीवावर बेतू शकतं. अशा कितीतरी कुटुंबातल्या महिलांना हा त्रास झालेला आहे किंवा एखादी कुटुंब उद्ध्वस्त झालेली असतात त्याच्यामुळे. तर त्यामुळे ह्या गोष्टी ह्या सुविधा ह्या सिंधुदुर्गातच पाहिजे, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे, सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे. कोणताही पक्ष गट तट सगळं बाजूला ठेवून सगळ्यांनी रस्त्यावर उतरलं पाहिजे तर कुठेतरी याला वाचा फुटेल, कुठेतरी आम्हाला सुविधा मिळतील असं वाटतं. नक्कीच आता आम्ही तर मागणी करतोच आहे की महिला गायनॉलॉजिस्ट पाहिजे. म्हणजे पुरुष गायनॉलॉजिस्ट असेल तर त्यांना विरोध नाहीये आमचा, पण जर महिला गायनॉलॉजिस्ट मिळाली तर दुधात सागर चांगली गोष्ट आहे आणि महिला इझिली मांडू शकतात त्यांचं जे म्हणणं आहे. काही त्यांना सांगता येत नाही, काही लाजाळू असतात महिलांमध्ये, ह्या सगळ्या त्यांना इझिली बोलता येईल. त्यामुळे महिला गायनॉलॉजिस्ट असावं म्हणून आम्ही असं निवेदन पण देऊ, पाठपुरावा करू, डीनकडे मागणी करू आणि अगदीच काही नाही झालं तर आंदोलन करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. शिवसेना नेते आदित्य ठाकरेंनी सावंतवाडी इथं चंद्रकांत कासार आणि मायकल डिसोजा यांच्या निवासस्थानी खळा बैठकीत ठाकरे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. पाहुयात काय म्हणालेत आदित्य ठाकरे. खळा बैठका घेत आहोत आणि कोकणात आल्यानंतर एकदम आनंद वाटत असतो कारण आजूबाजूला पाहिलं तर हिरवगार दिसतं, आपण सगळे आरामात सगळं चाललं असतं. आणि तेच मी सांगत होतो की जे काही आता थोडंफार गोंधळ पण चाललंय बसायचं उठायचं ते आम्ही कोकणाबाहेरचे लोक आल्यामुळे, म्हणजे आम्ही काही कोकणाबाहेरचे नाही तरी पण माझा आजोळ तिथे पुढे आहे. पण मला येताना खासदार साहेब सांगत होते की अजून 2 दौरे करायचे आहेत, निश्चित करू. कारण
मदतनीच्या काळात वाटतं युवासेनेचे 2-3 दौरे झाले, पण तरी मला न सांगता झालेले होते, नाही तर मी आलो असतो. पण कोकणाचा दौरा म्हटल्यानंतर सगळे पदाधिकारी जे असतात मुंबईतले सगळे सांगतात आम्ही पण येतो. तुला आज सगळ्यांना ताकीद दिलेलं कोणी यायचं नाही माझ्यासोबत, सगळ्यांनी मुंबईत कामं करा. सिनेटची कामं, पदवीधरची कामं तिथे पण चालू आहेत. परत दौरे करायचे आहेत आपल्याला. पण गणपतीच्या वेळी आलं असताना मला आठवतं अनेक घरांमध्ये मी गेलो होतो, दर्शनं घेतली होती. त्याच्यासाठी कासार साहेबांचं आपलं राहिलं होतं, बिमारची अडचण होती, तर आज त्यांच्याकडे देखील जाऊन आलो. आणि परत पुढच्या वर्षी पण जेव्हा गणपती बाप्पा येतील तेव्हा घरोघरी येणारच आहे, कारण इकडचं वातावरण मस्त असतं. मला आठवतं त्यावेळी पण असताना खासदार साहेब त्यांच्या घरी घेऊन चाललेले आणि गाडीत मी त्यांना विचारतो आपण कुठच्या पुढे चाललोय, थोडं अंतर वाटतंय, लांब चाललोय. तर नाही तुम्ही येऊन 5 मिनिटं येऊन जातो, मला आवडेल. तरी मी बोललो खूप लांब चाललोय. पण गेल्यानंतर वातावरण एवढं मस्त होतं, मला भजनं चालू होती, आपण टाळ वाजवली आणि जे काही तिथे तो व्हिडिओ आला ते एवढा व्हायरल झाला. मला वाटतं पण आज मी आलोय ते खास कारण खूप वेळा अशी पण चर्चा चालते की सहज एखादा असा दौरा करायला पाहिजे कोकणात, जेणेकरून भेटीगाठी तर होतातच, पण कोकणाचा जो निसर्ग आहे तो एक पाहायला मिळतो, त्याची एक मजा घ्यायला मिळते. पण आज थोडा धावता दौरा आहे. आज खळा बैठका जरी आपल्या असल्या तरी आजचा विषय फार महत्वाचा. मी सगळ्यांना विनंती करीन जरा फोन खालती करा आपले, म्हणजे मला आपल्याशी बोलता येईल. मागे दिसतोय का मी? ठीक आहे. एक महत्वाची गोष्ट म्हणजे आपल्या सर्वांना माहिती आहे, एक महत्वाची निवडणूक आपल्या समोर आलेली आहे, ती म्हणजे पदवीधर निवडणूक. सेनेटसाठी आपण काम केलं. खरं तर आता मी हे पण सांगायला लागलो आहे ठिकाणी की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण एवढे फॉर्म भरून झाले. पहिले ऍफिडेव्हिट होते, नंतर सेनेटची निवडणुका होत्या, आता एवढे मी बोलतो इतर पक्षांसाठी पण आपण हे काम घेतलं पाहिजे कमर्शियली, की तुमचे फॉर्म पण आम्ही भरून देतो. कारण प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे की घरोघरी जाऊन फॉर्म भरायचे कसे, अटेस्टेशन कुठे होतं, नोटरी म्हणजे काय, हे सगळं माहिती आहे, पक्क झालं. पण हे सगळं होत असताना पुढच्या वर्षी आपल्याकडे पदवीधर निवडणुकीकडे कोकण पदवीधर निवडणूक. मागच्या वेळी जेव्हा आपण लढलो तेव्हा आपल्याला म्हणजे थोड्याच मतांनी पडलो, कारण आपली तेव्हा तयारी पण नव्हती. शेवटच्या मिनिटाला आपण लढायचं आणि लढायची कशी हे आपण कधी विचारच केला नव्हता. वर्षानुवर्ष मुंबईची पदवीधर निवडणूक आपण जिंकत आलेलो आहे, यावेळी पण जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण कोकण पदवीधर पण मला खात्री पडलेली आहे की ही सीट पण आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. इथे पण शिवसेनेचाच धोका पडणार, कारण आपली जी लोक कामाला लागलेली आहेत, जे लोकांचं एक पाठबळ दिसतं आपल्याला, ते अद्भुत आहे. अनेक निवडणुका होणं गरजेचं आहे. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बात करायलाच लागणार. पण हे सगळे ही प्रक्रिया सुरू असताना आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुका होणं गरजेचं. जे सरकार बसलंय ते लोकशाही विरोधी सरकार आहे, घटना विरोधी सरकार आहे. आणि जर आपण पाहिलं तर हे खोके सरकार पडल्यानंतर जी काही निवडणूक येईल, लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, दोन्ही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार म्हणजे होणार, याच घेऊन घ्या. पण जसं लोकसभेमध्ये आपला विजय होणार, जिथे आपले खासदार निवडून येतील, जिथे विधान परिषदेत आपल्याला आता ताकद वाढवणं गरजेचं आहे. कारण विधानसभा जशी आपल्या हातात येणार आहे पुढच्या वर्षी, तसं विधान परिषद देखील आपल्याला आपला आकडा वाढवणं गरजेचं आहे. आपली जी काही महाविकास आघाडी आहे, मागच्या वर्षी जर पाहिलं, या वर्षी पाहिलं, ज्या निवडणुकाला आपण सामोरे गेलेलो आहे तिथे आपला विजय झालेला आहे. मला वाटतं मागच्या वर्षी जर आपण पाहिलं तर 6 महत्वाच्या निवडणुका विधान परिषदेच्या होत्या, त्याच्यातून 5 वर आपले महाविकास आघाडीचे उमेदवार हे जिंकलेले आहेत. मध्ये निवडणूक होऊन गेली, कसबाची होती. साधारण 30-32 वर्ष ती जी काही सीट होती ती भाजपकडे होती. पण पहिल्यांदा शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, एकत्र आल्यानंतर काँग्रेस आणि महाविकास आघाडी ही सीट जिंकलेली आहे. एकंदर वातावरण संपूर्ण महाराष्ट्र जर तुम्ही पाहाल, कुठच्याही मतदारसंघात जा, तिथे आपण कधी लढलो असो की नसो, उद्धव साहेबांबद्दल प्रेम, त्यांनी जे काम केलेलं आहे त्यासाठी एक प्रेम ही वेगळे निर्माण झालेलं आहे. आणि सगळीकडे वाट पाहतात तर निवडणुकीची, कारण त्या निवडणुकीमध्ये आपला विजय होणार निश्चित आहे. पण ही जी निवडणूक मी सांगत आहे, ही निवडणूक थोडी किचकट आणि थोडी आपल्याला काम जास्ती करण्यासाठी आहे. ही निवडणूक आपण सोपी करू शकतो आणि सोपी सेनेटपेक्षा आहे. तिथे सेनेटच्या निवडणुकीसाठी कोणी काम केलेलं? सेनेट मतदारसंघाचं आपण मुंबई विद्यापीठाचं जे असतं तुम्ही सगळ्यांनी केले ना. आता त्या निवडणुकीत आपल्याला आठवत असेल, आपण घरोघरी जातो, मुंबई विद्यापीठात कोणी कॉन्व्होकेशन घेतलेलं आहे ते शोधतो, मग कॉन्व्होकेशन सर्टिफिकेट आहे की नाही इथपासून सुरुवात होते. पण ही निवडणूक
त्यापेक्षा थोडी सोपी आहे, कारण इथे तुम्ही जगात कुठच्याही विद्यापीठात पदवीधर झाला असाल, तुम्ही ह्या निवडणुकीत जर ह्या मतदारसंघात राहत असाल तर तुम्ही मतदान करू शकता. त्याच्यात काही बेसिक अटी आहेत, त्या आपले जे यंत्रणा प्रमुख आहेत ते तुम्हाला देतच असतील आणि सांगतच असतील. पण ह्या ज्या अटी शर्तीचं तुम्ही पालन केलं, म्हणजे तुम्ही डिप्लोमा असलात, तुम्ही ग्रॅज्युएट असलात, तुम्ही डॉक्टर असलात, तुम्ही लॉयर असलात, जे काही असेल तुमच्याकडे जर ते पासिंग सर्टिफिकेट असेल, ग्रॅज्युएटचं सर्टिफिकेट असेल, तर तुम्ही ह्या निवडणुकीत मतदान करू शकता. बरं, ही निवडणूक नुसती ह्या मतदारसंघासाठी नाही, ह्या निवडणुकीचा मतदारसंघ कुठचा आहे तर पालघर जिल्हा आहे, ठाणे जिल्हा आहे, रायगड जिल्हा आहे, रत्नागिरी जिल्हा आहे, सिंधुदुर्ग जिल्हा आहे, म्हणजे कोकण डिव्हिजन मुंबई सोडून पूर्णपणे आहे. आणि ह्याच्यात मला अपेक्षा आहे की आजपासून हा जो टप्पा सुरू होतो या निवडणुकीचा पदवीधर मतदारसंघाचा, ह्याच्यात नोंदणी जास्तीत जास्त करायची. ह्याच्यात ताकद कुठे आपण जमवू शकतो तर नोंदणीमध्ये. पहिला टप्पा जर ही निवडणूक जिंकायची असेल तर नोंदणी जास्तीत जास्त केली तर आपला विजय पक्का होतो. दुसरं म्हणजे अर्थात मतदानाच्या दिवशी मतदार आपल्याला मतदान केंद्रावर न्यायचे असतात, त्याचा आपण करत असतो. पण जर तुम्ही गावोगावी गेलात, सगळ्या वाड्या वस्त्यांवर गेलात, जर तुमचे जे मित्र असतील, परिवार असेल, त्याच्यात तुम्हाला एक सुद्धा पदवीधर ओळखीचा असेल आणि तुम्हाला जर वाटत असेल की हा आपल्याला मतदान करू शकतो, पलीकडचे करू नका, नाहीतर तिकडचे पण आपण रजिस्ट्रेशन करू. उत्साह ते करायचं नाही. पण आजपासून 9 तारखेपर्यंतचा महत्वाचा टप्पा आहे, हा दुसरा टप्पा आहे, कदाचित शेवटचा टप्पा असू शकतो पदवीधर निवडणूक. सेनेटसाठी आपण काम केलं. खरं तर आता मी हे पण सांगायला लागलं आहे ठिकाणी की गेल्या 1-1.5 वर्षामध्ये आपण एवढे फॉर्म भरून झाले. पहिले ऍफिडेव्हिट होते, नंतर सेनेटची निवडणुका होत्या, आता एवढे मी बोलतो इतर पक्षांसाठी पण आपण हे काम घेतलं पाहिजे कमर्शियली की तुमचे फॉर्म पण आम्ही भरून देतो. कारण प्रत्येक शिवसैनिकाला माहिती आहे की घरोघरी जाऊन फॉर्म भरायचे कसे, अटेस्टेशन कुठे होतं, नोटरी म्हणजे काय, हे सगळं माहिती आहे, पक्क झालंय. पण हे सगळं होत असताना पुढच्या वर्षी आपल्याकडे पदवीधर निवडणुकीकडे कोकण पदवीधर निवडणूक. मागच्या वेळी जेव्हा आपण लढलो तेव्हा आपल्याला म्हणजे थोडेच मतांनी पडलो, कारण आपली तेव्हा तयारी पण नव्हती. शेवटच्या मिनिटाला आपण ठरवलं लढायचं आणि लढायची कशी हे आपण कधी विचारच केला नव्हता. वर्षानुवर्ष मुंबईची पदवीधर निवडणूक आपण जिंकत आलेलो आहे, यावेळी पण जिंकणार म्हणजे जिंकणारच. पण कोकण पदवीधर पण मला खात्री पडलेली आहे की ही सीट पण आपण जिंकणार म्हणजे जिंकणार. इथे पण शिवसेनेचाच धोका पडणार, कारण आपली जी लोक कामाला लागलेली आहेत, जे लोकांचं एक पाठबळ दिसतं आपल्याला, ते अद्भुत आहे. अनेक निवडणुका होणं गरजेचं आहे. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बात करायलाच लागणार. पण हे सगळं ही प्रक्रिया सुरू असताना आपण पाहिलं असेल विधानसभेच्या निवडणुका होणं गरजेचं. जे सरकार बसलंय ते लोकशाही विरोधी सरकार आहे, घटना विरोधी सरकार आहे. आणि जर आपण पाहिलं तर हे खोके सरकार पडल्यानंतर जी काही निवडणूक येईल, लोकसभा असू दे किंवा विधानसभा असू दे, दोन्ही निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचा विजय होणार म्हणजे होणार, या घेऊन घ्या. पण जसं लोकसभेमध्ये आपला विजय होणार, जिथे आपले खासदार निवडून येतील. खरं जर पाहिलं गेलं आपण तर हे सरकार जे खोके सरकार आहे, जे 31 तारखेला पडणार म्हणजे पडणार, 31 डिसेंबरला पडणार, जे आपल्या जे अध्यक्ष महोदय आहेत त्यांना ह्यांना बात करायलाच लागणार. मतदान गरजेचं ह्याच्यात जास्तीत जास्त जोर लावून मला महिला गण याच्यात पुढे जी पाहिजे, मला युवती सेना असेल, युवा सेना असेल, शिवसैनिक असतील, भारतीय कामगार सेना असेल, स्थानिक लोकाधिकार समितीमध्ये असेल. कारण सहसा कोकणातून मला एक महत्वाचं उत्तर येतं म्हणजे आमचे सगळे जे आहेत ते मुंबईतच येतात, तिथे मतदान करतात. पण आपले जे इथे राहणार आहेत, गावाकडे राहणार जी लोक आहेत, त्यांनी पदवीधर म्हणून जे असतील त्यांनी स्वतःचं नोंदणी लढून घेणं गरजेचं आहे. येत्या 9-10 तारखेनंतर खासदार साहेब असतील, मी असेल, आपण लोक मातोश्री बैठका बोलूच. कारण हीच अपेक्षा आहे की पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घेऊन ही निवडणूक आपल्याला जिंकून देणं गरजेचं आहे. ही निवडणूक जिंकता पण 100%, पण प्रत्येक पदाधिकाऱ्यांनी त्याचं काम करणं गरजेचं आहे. असं नाही कोणाला मदत वाटलं पाहिजे की अरे मी पदवीधर केलं तर ठीक आहे ना, आपण दुसऱ्यांवर सोडू, ही निवडणूक माझी नाही ना, आपण लोकसभेसाठी काम करू, विधानसभेसाठी काम करू, असं चालत नाही. जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे पक्षाचे पदाधिकारी म्हणून जर आपण काम करत असू तर प्रत्येक निवडणूक आपल्यासाठी महत्वाची. ती मध्ये एअरटेलची ऍड होती ना, हर एक डोस जरुरी होत आहे, तसं हर एक वोटर जरुरी होत आहे. तुम्ही प्रत्येकाच्या घरी पोहोचणं गरजेचं आहे. आज जसं आपण खळा बैठक घेतो, तुम्ही तुमच्या माध्यमातून खळा बैठका घ्या, तुम्ही घरोघरी जा आणि तिथे गेल्यानंतर पदवीधर जर कोण असेल तर त्याची नोंदणी आपल्याला 9 तारखेच्या आधी करून द्यायची. मला वाटतं हे काम आपण सुरू केल्यानंतर 100% आपला विजय निश्चित आहेच. पण एक वातावरण बनत जातं आणि वातावरण जे बनलेलं आहे, एवढी भीती या खोके सरकारच्या मनात बसलेली आहे
की पूर्ण सिनेटची निवडणूकच रद्द केली. तुम्ही विचार करा की महाराष्ट्र ज्या ताकदीने आपल्या मागे उभा आहे, विधानसभेच्या निवडणुका घ्यायला तयार नाही, लोकसभेच्या पोटनिवडणुका घ्यायला तयार नाही, मुंबई विद्यापीठाची सिनेट निवडणूक घ्यायला तयार नाही, आणि ही ताकद आपल्याला आता मतदार म्हणून नोंदवायची आहे. त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आलो. मला माहिती आहे की आपण हे जे काम दिलेलं आहे ते 100% पूर्ण नाही तर 1000% पूर्ण करा ही मला खात्री आहे. मला एवढंच सांगून जास्ती वेळ आपल्याला घेत नाही, कारण आतापासून आपल्याला परत एका कामाला लागायचं आहे. तर एवढं शेवटचं रजा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. कणकवलीमध्ये प्राईम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 32 25 40 आणि 9423 75 09 44. आदित्य ठाकरे सिंधुदुर्ग दौऱ्यावर असताना त्यांना त्यांच्या आजोळची आठवण झाली. देवगड पाठरवाडी इथं त्यांच्या मामाचं गाव आहे. भाषणादरम्यान त्यांनी आपल्या आजोळचा उल्लेख केलाय. आणि कोकणात आल्यानंतर एकदम आनंद वाटत असतो, कारण आजूबाजूला पाहिलं तर हिरवगार दिसतं. आपण सगळे आरामात सगळं चाललं असतं. आणि तेच मी सांगत होतो की जे काही आता थोडाफार गोंधळ पण चाललाय बसायचं उठायचं, ते आम्ही कोकणाबाहेरचे लोक आल्यामुळे, म्हणजे आम्ही काही कोकणाबाहेरचे नाही तरी पण माझा आजोळ तिथे पुढे आहे. पण मला येताना खासदार साहेब सांगत होते की अजून 2 दौरे करायचे आहेत. एवढं निश्चित करू, कारण मदतनीच्या काळात वाटतं युवासेनेचे 2-3 दौरे झाले, पण तरी मला न सांगता झालेले होते, तर मी आलो असतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी
सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. सिंधुदुर्ग भूमी हरवते जन्मभूमीचा दर्जा. सिंधुदुर्गात आदित्य ठाकरेंची खळा बैठक. आणि 31ला सरकार पडणार म्हणजे पडणार, आदित्य ठाकरेंचा दावा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.